माझा आवाज येतोय का? स्क्रीन दिसतीये? हो हो, येतोय येतोय. ओके. हम्म. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नाम्ने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा। सगळ्यांचं खूप स्वागत आहे पुन्हा एकदा या अध्ययन वर्गामध्ये. तो आपण 13वा अध्याय संपन्न झालेला आहे आपला आणि आज आपण 14व्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. तर 13व्या अध्यायापर्यंत ज्या ज्ञान योगाला आपण बघितलंय म्हणजे सॉरी 7 ते 12 भक्ती योगाला बघितलं आणि 13वा अध्यायापासून आपण ज्ञान योगाला सुरुवात केलेली आहे. तर जे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे, मग तुम्ही म्हणाल तर ज्ञान हे सुरूच झालेलं आहे हो. ज्ञानाचा हा झरा दुसऱ्या अध्यायापासून सुरू झालाय जिथे अर्जुन विषाद झालेला आहे. अर्जुन विषण्ण होऊन त्याला असमंजस होऊन त्याला काय करायचं ते कळत नाही. तिथे त्यांनी भगवंतांना आपला गुरु मानलेला आहे आणि गुरूंनी ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. 360 अंशातून आपल्या शिष्याचं मन परिवर्तित करून कशा प्रकारे त्याचा निर्णय अर्जुनाने शेवटी बदललाय की तो युद्ध करण्यासाठी तयार होतो. आणि हे सगळं भगवंतांनी या ज्ञानामार्फतच केलेलं आहे. तर हे ज्ञान मग वेगवेगळे योग आपण बघितले किंवा अगदी दुसऱ्या अध्यायापासून जे बघितलं सांख्य योग की जिथे देह आणि आत्मा याच्याबद्दलचं ज्ञान जे गुह्य ज्ञान गुह्यतम ज्ञान गुह्यतरम ज्ञान आणि राजगुह्य ज्ञान सुद्धा आपण ज्या 9व्या अध्यायामध्ये जो ज्ञानांचा राजा आहे की जो भक्तीचा सुंदर मार्ग आणि म्हणून गुह्य की तू शरीर नाही आत्मा आहेस. हा आत्मा या परमात्म्याचा अंश आहे. आणि अशा प्रकारे जे राजगुह्य ज्ञान आपण बघितलं तिथे भक्तीचा मार्ग हा कसा शिडीसारखा आहे आणि हा भक्तीचा मार्गच भगवंतांशी जोडतो आपल्याला. आणि तिथे मग ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की अष्टांग योगाला यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या 8 अंगांनी आपण प्रयत्न करतो. परंतु ज्या व्यापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाला शक्य नव्हतं तिथे कलियुगाची काय बात करावं. त्याच्यामुळे तिथे शक्यच नाहीये. तर म्हणूनच मग भगवंत अर्जुनाला सांगतायत की कठीण जरूर आहे पण अशक्य नाही. तुला निश्चितच या भक्ती मार्गावर येता येईल आणि तुला निश्चितच तुझं मन नियंत्रित करता येईल. तुझ्या मनाला स्वतःचा मित्र बनवता येईल. आणि असं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. आणि म्हणून ज्या नवविध भक्ती आपण 9व्या अध्यायामध्ये बघितल्या की मग श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम अशा या 9 भक्तीच्या सेवा आहेत ज्याच्या मार्फत आपण भगवंतांशी जोडले जातो. म्हणजे अमरीश महाराज की प्रत्येक अवयव त्यांचा मग या जर आपण या सगळ्याचं उदाहरण म्हटलं तर अमरीश महाराज आहेत की प्रत्येक त्यांचा शरीराचा भाग हाताने काय करतायत पाय मंदिराकडे चालू आहेत तोंडाने नामस्मरण चालू आहे अशा सगळ्या प्रकारच्या या सेवा परीक्षित महाराज करतायत. आणि सॉरी अमरीश महाराजांचं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे. आणि मग या प्रत्येक सेवेच्या साठी सुद्धा जसं श्रवण करतो आहात की जसं परीक्षित महाराज आहेत शुकदेव गोस्वामी ज्यांनी कीर्तन केलेलं आहे ज्यांना फक्तच आठवडा राहिला होता 7 दिवस तुझ्या हातात आहेत परंतु म्हणून काय उपभोगून नाही घेतलं आयुष्य तर कुठेतरी ज्ञान भगवंतांविषयीचं ज्ञान आणि ते सगळं ज्ञान जाणून घेण्यासाठी शुकदेव गोस्वामींकडून भागवताचं अमूल्य असं ज्ञान परीक्षित महाराजांनी घेतलं. तर असा हा ज्ञानाचा झरा हा चालूच झालेला आहे.
आणि असं हे ज्ञान भगवंत सांगताना सांगतायत की 13व्या अध्यायात जसं भगवंतांनी अर्जुनाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत ना, तर तसंच आता 14व्या अध्यायात सांगताना मग जिथे आपण बघितलं 13व्या अध्यायाच्या शेवटी की ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु आहेत, की जे शरीर आणि आत्मा यातला फरक जाणू शकतात, की मग हा आत्मा शरीरात मिसळून जात नाही, आत्मा हा वेगळा आहे. आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ आपण बघितले, की शरीर या झाडरूपी शरीरावर दोन क्षेत्रज्ञ आहेत आणि हा आत्मा क्षेत्रज्ञ आहे जो फक्त त्या शरीराशी निगडित आहे. म्हणा हा परमात्मा जो आहे तो प्रत्येक शरीराला जाणतो आहे, कारण तो प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये आणि या अवतारामध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये ज्यांनी निवास केलेला आहे. आणि म्हणून असं ज्ञान घेताना भगवंत सांगतायत की अशा या भक्तीच्या मार्गावर येण्यासाठी मग ह्या ज्ञानाची काय आवश्यकता आहे, कारण हा ज्ञानयोग सगळ्यात शेवटी का सांगितलाय, कारण जो भक्तीचा मार्ग भगवंतांनी कसं भक्तीला भगवंतांनी छान जपून ठेवलंय, दोन सँडविचेस मधलं जे बॅटर महत्वाचं असतं ना, तसं या कर्मयोग आणि ज्ञानयोगामध्ये भक्ती योगाला अतिशय जपून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच या भक्तीच्या योगामध्ये या भक्तीच्या टप्प्यावर जाण्यासाठी त्या भौतिकतेमधून कसं स्वतःला अनासक्त करायचं आहे, कशा प्रकारे तुम्ही स्वतःला भक्ती मार्गावर आणू शकता. आणि म्हणूनच हे ज्ञान घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हा ज्ञानाचा योग, म्हणून हा प्रपंच भगवंतांचा की हे ज्ञान. आणि मग हे सगळं अर्जुनाला का हो, अर्जुनाने 10व्या अध्यायामध्येच भगवद्गीता संपवली असते, की ज्याला माहिती होतं, ज्याला काही कन्व्हिन्सिंग करायचीही गरज नव्हती, त्यांनी भगवंतांना सांगितलेलं परम रक्ष परम ध्येय परम ध्यान आणि परम सत्य असं तुम्ही आहात, परमधाम तुम्ही आहात, कारणांचे कारण सर्वोच्च कारण हे भगवंत आहेत, सर्वोच्च नियंत्रक भगवंत आहेत, हे अर्जुनाने कधीच मानलेलं होतं. परंतु मग सामान्य माणसाला कुठेतरी कळावं, जे 11व्या अध्यायामध्ये सुद्धा कशासाठी मागितलंय हा पूर्णपणे जो अद्भुत असं जे विराट रूप दृश्य भगवंतांनी दाखवलं पुरुषोत्तम. अर्जुनाला. हो, अद्भुत असं हे विराट रूप भगवंतांना जेव्हा दाखवलंय भगवंतांनी अर्जुनाला, तर तिथे हे सामान्य माणसापर्यंत पोहोचावं. कारण जो स्वतःला उद्या उठून म्हणेल "हो, की मी देव आहे", मग दाखवा तुमचं ऐश्वर, दाखवा तुमचं विश्वरूप. मग ते विश्वरूप दाखवायला जर जमलं, कारण ते शक्यच नाही हो. अहो, भरपूर तुम्ही टेक्नॉलॉजी चिकार होऊन गेलीये, सगळं रोबोटने करा, हे करा, ते करा, ब्रह्मांड बनवू शकाल का हो एवढं सगळं. आणि म्हणूनच भगवंतांचं हे जे ऐश्वर्य आहे, ज्या विभूती भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं हो, शेवटी म्हणाले की कशासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा प्रपंच किंवा कशासाठी या गोष्टींची पृच्छा करतोयस, कारण मी एका धाग्यातून एका अंशातून या पूर्ण विश्वाला संपादन केले आणि पूर्ण विश्वाला छेदून टाकलेलं आहे, व्यापलेलं आहे मी पूर्ण विश्वाला. कारण प्रत्येक जीवाच्या 84 लक्ष योनींमधून प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये जे परमात्मा रूपाने बसलेले आहे. आणि म्हणून आपल्याला पुढे जाताना आता बघायचं आहे की भगवंतांनी ज्या ज्ञान चक्षुचं उदाहरण दिलं आणि मग या बद्ध आत्म्याला, हा बद्ध आत्मा का होतोय प्रकृतीमध्ये, कारण तो 3 गुणांच्या प्रभावाखाली येतो. मग काय आहेत हे 3 गुण, तर ते 3 गुणच आपल्याला या 14व्या अध्यायामध्ये पूर्ण जाणून घ्यायचे आहे. अतिशय विस्तृत स्वरूपामध्ये याचं उदाहरण भगवंतांनी वर्णन सांगितलेलं आहे. तर याला सुरुवात करताना अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग, त्रिगुणमयी, म्हणजे जे 3 गुणांचा विभाग सत्व रज आणि तम, या 3 गुणांना आपण जाणून घेणार आहोत. श्री भगवान वाच परम भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे पराम सिद्धिमितो गतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, आणखी पुन्हा मी तुला सर्व ज्ञानातले परम उत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंत या अध्यायामध्ये वर्णिलेलं ज्ञान हे आतापर्यंत इतर अध्यायांमध्ये सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ असल्याचे भगवंत स्पष्टपणे सांगतात. हे ज्ञान जाणून घेतल्यामुळे अनेक महान ऋषी मुनींनी सिद्धी प्राप्त केली आणि वैकुंठ लोकात प्रविष्ट झाले.
आता भगवंत तेच ज्ञान अधिक स्पष्ट रूपात सांगत आहेत. आतापर्यंत वर्णन केलेल्या इतर सर्व ज्ञान मार्गामध्ये हे ज्ञान अतिशय श्रेष्ठ आहे आणि हे जाणून अनेकांनी सिद्धी प्राप्त केली आहे. यावरून हे अपेक्षित आहे की जो हा 14वा अध्याय जाणतो त्याला सिद्धी प्राप्त होते. कारण ज्याने या त्रिगुणांचा प्रभाव जाणलाय, मग सत्वगुण काय आहे, रजोगुण काय आहे आणि तमोगुण काय आहे, आणि ते या आत्म्याला, या जीवात्म्याला कसं बद्ध करता आहेत, हे ज्या महान ऋषींनी मुनींनी जाणलेलं आहे, ते स्वतःला त्या गुणांच्या पलीकडे म्हणजे भगवंतांच्या स्वभावाचे बनवण्यासाठी निश्चितच त्यांना ती परमसिद्धी प्राप्त होऊ शकते, जेव्हा या त्रिगुणांना ते पूर्णपणे जाणतात. इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागतः सर्गे अपि नोपजायन्ते प्रलयेन व्यथन्ति च. हरे कृष्णा. मीनाल माताजींना वाचायचंय. हो, वाचते. हा. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावरती मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून माझ्या स्वभावाची प्राप्ती करून घेऊ शकतो, भगवंतांच्या स्वभावाची. म्हणजे बघा की जे गुणातीत आहेत, ज्यांच्यावर कुठलाही हा त्रिगुणांचा प्रभाव नाहीये, उलट ही माया भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. भगवंतांवर कुठलाही याचा प्रभाव नाही आणि भगवंतांवर कुठलंही प्रकारचं नियंत्रण नाहीये, कारण भगवंत हे परम कारण, परमदान आणि सर्व कारणांचे कारण आणि या सगळ्यापासून अलिप्त असे भगवंत आहेत. आणि म्हणून आपण तात्पर्य घेताना थोडंसं बघूया की कशा प्रकारे आपण या दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये बघूया. सामान्यतः भौतिक जगामध्ये जे काही ज्ञान आपल्याला मिळते ते त्रिगुणांनी प्रदूषित झालेले असते. कारण बघा, हा जो जीवात्मा आहे, जसं म्हटलं पावसाचा थेंब आहे, तो अतिशय पारदर्शक असतो, पण तो जेव्हा मातीत मिसळतो त्याचा चिखल बनतो. त्याचप्रमाणे या जीवात्म्याचं आहे. ओरिजिनली आपण आध्यात्मिक आहोत, पण भगवंतांचं विस्मरण होत आहे आणि या सगळ्या भौतिकतेमध्ये इतके गुरफटलो जात आहे की निश्चित या सगळ्याचा विसर पडतो आहे. सॉरी. आणि म्हणून या त्रिगुणांनी प्रदूषित झालेले. म्हणून हा कशाने प्रदूषित होतोय, तर या कंटॅमिनेशन या 3 गुणांनी आहे. या 3 गुणांच्या प्रभावाखाली आल्यामुळे तो तिथे त्याचा मलिन होतोय त्या 3 गुणांमुळे, कारण तिथे तो बद्ध होतो आहे. जे ज्ञान त्रिगुणांनी प्रदूषित झालेले नसते त्या ज्ञानाला दिव्य ज्ञान असे म्हणतात. ज्या क्षणी मनुष्य या दिव्य ज्ञानामध्ये स्थिर होतो त्या क्षणी तो भगवंतांच्याच स्तरावर स्थिर होतो. ज्यांना वैकुंठ लोकाचे ज्ञान नाही त्यांचे म्हणणे असे असते की भौतिक देहाच्या भौतिक क्रियांपासून मुक्त झाल्यावर आध्यात्मिक स्वरूपही वैविध्यहीन बनून निराकार बनते. तथापि या जगतामध्ये प्राकृत वैविध्य आहे, तसेच आध्यात्मिक जगातही वैविध्य असतेच. या वैविध्यतेचे ज्यांना अज्ञान आहे त्यांना वाटते की आध्यात्मिक जगत हे या भौतिक जगतातील वैविध्याहून पूर्णपणे भिन्न आहे. परंतु वस्तुतः आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. तेथील सर्व कर्मे ही आध्यात्मिक असतात आणि तेथील आध्यात्मिक स्थितीला भक्तिमय जीवन असे म्हटले जाते. तेथील वातावरण निर्दोष असते आणि तेथे मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप असतो. हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी आध्यात्मिक गुणांचा विकास करणे आवश्यक आहे. याचप्रमाणे जो आध्यात्मिक गुणांचा विकास करतो तो भौतिक जगताच्या उत्पत्तीने तसेच विनाशानेही प्रभावित होत नाही. या कशाचाही त्यांच्यावर इम्पॅक्ट नाहीये, कारण जे त्रिगुणांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. मग आपल्याला काय म्हणायचं इथे, तर मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप असतो. कारण कसं असतं की आपल्याला इथून या गोष्टीवरून कळतंय की बद्ध असणं किंवा कशा प्रकारे भगवंतांशी एकरूप असणं, भगवंतांच्या सारखं असणं, या गोष्टींमध्ये थोडासा कॉन्ट्राडिक्टरी आहे. आणि म्हणून हा बद्ध जीवात्मा जो आहे तो मात्र हे याला कुठेतरी त्याला ती फेज असते पुन्हा सामोरं जायला. आणि म्हणून मग अशा प्रकारे या भगवंतांशी जोडल्या जाण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला जाणून घेऊन निश्चितच हा जो मनुष्य आहे ज्ञानामध्ये स्थिर झालेला तो निश्चितच पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, जो आध्यात्मिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच मग
कशा प्रकारे आपण गोलोक वृंदावनाचं, मग जे या भौतिकतेमध्ये यांना परत परतून यायचं नाहीये, हे निश्चितच या सेल्फ रिअलायझेशन मध्ये आत्मसाक्षात्काराची भावना ही जास्तीत जास्त स्वरूपामध्ये प्रगत करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून ते भौतिकतेच्या विनाशाने, मग त्यांच्यावर मटेरियलिस्टिक असा कुठलाच दुष्परिणाम होऊ शकत नाही. पण जे कुठेतरी अडकलंय यांचं मन आणि अजूनही हे हवंय, ते करायचंय, ते आहे, तर प्रपंचातल्या जबाबदाऱ्या ठीक आहेत, पण कुठेतरी या गोष्टींना त्याप्रमाणे आपण हँडल केलं पाहिजे. एक सेकंद घ्या. Yes. क्षमस्व क्षमस्व बेल माझं. माताजी, मी श्लोक वाचू का? हो, नक्की नक्की वाचा. वाचू आता? हो, वाचा वाचा. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत. हरे कृष्ण. हे भारता. हा, वाचा वाचा. तुम्ही वाचताय ना? हा, हे वाचा वाचून माताजी. पूर्ण करा माताजी तुम्ही, मग पुढचा वाचा. पुष्पलता माताजी वाचते. हा, वाचा. चालेल. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. किती सुंदर हे दिलेलं आहे. म्हणजे ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण केली असती, ब्रह्म हे क्रिएटर असले तरी ब्रह्मांना गर्भस्थ, म्हणजे काय, प्रकृतीला गर्भस्थ कोण करतायत, तर बीज देणारे पिता हे भगवंत आहे. आणि म्हणूनच काय करतात हे, तर आपण सुरुवातीचं थोडं तात्पर्य आणि खूप सुंदर दिलंय की जे महत् तत्व आपल्याला जाणायचं. म्हणून आपण जो अनमॅनिफेस्टेड भाग म्हणतो ना, की ज्यामध्ये तुम्ही बघितलं की 24 तत्वांचं, म्हणजे 13व्या अध्यायामध्ये जे 24 तत्वांचा उल्लेख केलाय आणि या आधीच्याही अध्यायामध्ये त्याचा उल्लेख होता, जिथे आपण म्हणतो की अनमॅनिफेस्टेड म्हणजे अव्यक्त जे आहे. अव्यक्त का आहे, कारण ते त्रिगुणांनी अजून प्रभावित नाही. आणि म्हणूनच या त्रिगुणांचा प्रभाव होण्यापूर्वीची स्थिती जी असते ती असते, ती अव्यक्त असते. आणि त्याच्या पुढे, आणि म्हणून मग कशा प्रकारे हे महत्त्व या सगळ्या गोष्टींना धारण करतं, कारण तिथे कुठेतरी भगवंत प्रकृतीला गर्भस्थ करतात आणि मग जीवांची निर्मिती होते. म्हणून खूप सुंदर तात्पर्य, आपण ते थोडंसं वाचूया. जगताविषयीचं हे विस्तृत वर्णन आहे. जे काही घडते ते सर्व काही क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञाच्या आत्मा याच्या संयोगामुळे घडतं. भौतिक प्रकृती आणि जीवांचं हे संयोगीकरण स्वतः भगवंतांमुळे होतं. महत्त्व हे संपूर्ण सृष्टीचं कारण आहे आणि त्रिगुणांचा समावेश असणाऱ्या या महत्त्वालाच कधी कधी ब्रह्म म्हटले जाते. म्हणजे बघा, ब्रह्माची व्याख्या आणि ब्रह्माचे अर्थ हे निरनिराळे आहेत. ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचा प्रकाशही होतो. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण म्हणजे जीव सुद्धा आहे ब्रह्म. आणि ब्रह्म म्हणजे इथे आपल्याला दिसतंय की या महत्त्वाला, म्हणजे ज्याला गर्भस्थ करणार आहेत भगवंत, की जिथे सृष्टीची निर्मिती होणार आहे, अशा महत्त्वाला भगवंत ब्रह्म म्हणतायत इथे. आणि त्रिगुणांचा म्हणजे त्रिगुणांचा ज्याच्यावरती प्रभाव आहे, त्रिगुणांचा ज्याच्यामध्ये समावेश झालेला अशी जी स्थिती आहे त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे. परमपुरुष महत्त्वामध्ये गर्भधारणा करतात. परमपुरुष म्हणजे कोण, भगवंत. आणि भगवंत या महत्त्वामध्ये म्हणजेच प्रकृतीला प्रकृतीला इम्प्रिग्नेट करतात, तिला गर्भस्थ करतात आणि त्यापासून जीवाची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून असंख्य ब्रह्मांडांची उत्पत्ती शक्य होते. या महत्त्वांचे वेदांमध्ये मुंडकोपनिषद 1.1.9
ब्रह्म असे वर्णन करण्यात आलेले आहे. तस्मादेदत ब्रह्म नाम रूप मनम मन्नम च जायते. परमपुरुष या ब्रह्मामध्ये बीजरूपी जीवाची गर्भधारणा करतात. आकाश, जल, तेज, वायू इत्यादींसहित सर्व 24 तत्वे म्हणजे भौतिक शक्ती आहे. या तत्वांच्या समूहालाच महत ब्रह्म किंवा भौतिक प्रकृती असं म्हणतात. 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे अपरा प्रकृतीच्या पलीकडे एक प्रकृती आहे, तिला पराप्रकृती जीव असं म्हणतात. म्हणजेच तटस्थ शक्तीवर आहोत. परा ही भगवंतांचीच प्रकृती आहे, परंतु आपण पराशक्तीचा भाग असल्यामुळे इथे त्याला जीव असं म्हटले. भौतिक प्रकृतीशी पराप्रकृतीचा संयोग हा भगवंतांच्या इच्छेमुळे होतो आणि त्यानंतर या भौतिक प्रकृतीपासून सर्व जीवांचा जन्म होतो. बघा, म्हणजे जीवाशी जे संयोग होण्याची इच्छा आहे ती भगवंतांची इच्छा आहे. भगवंत बीज देणारे पिता आहेत. ते कुठेतरी गर्भस्थ करून या महत तत्वाला म्हणजे या ब्रह्म या भौतिक प्रकृतीतल्या ज्या 24 तत्वांची जी स्थिती आहे त्याला ते इम्प्रिग्नेट, त्याला ते गर्भस्थ करतात आणि त्यापासून जीवाची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून भाताच्या राशीत, म्हणून इथे काय म्हटलं जातं, इथे उदाहरण खूप छान का दिलंय, कारण मग आपल्याला वाटतं की भौतिक प्रकृतीच सगळे जीव जन्म देतीये, पण असं नसून याचं उदाहरण जाणण्यासाठी दिलंय की भाताच्या राशीत विंचू आपली अंडी घालतो. आणि कधी कधी म्हटलं जातं की विंचू तांदळापासून जन्मतो. म्हणजे ते जे बारीक बारीक पोरकिडे किंवा ते आपण बग्स त्याला म्हणतो ना तांदळामध्ये, तर त्या तांदळाला असं सांगितलं जातं की जणू काही ते तांदळापासूनच आलेले आहेत. तर तसं नसून विंचू त्यामध्ये ती अंडी घालतो आणि मग त्यांची पूर्णपणे त्यांचा जन्म होतोय आणि मग त्यांची वाढ होती. परंतु भात विंचवाच्या जन्माचं कारण होत नाही. वास्तविकपणे मादीने अंडी घातलेली असतात. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृती ही जीवांच्या जन्माचं कारण नसते. भगवंत हे स्वतः बीज प्रदान करतात आणि असे दिसते की जीव हे प्रकृतीपासून उत्पन्न झाले आहेत. म्हणून प्रत्येक जीवाला आपल्या गतकर्मानुसार भौतिक प्रकृतीने प्रदान केलेले निरनिराळ्या प्रकारचे शरीर प्राप्त होते. याप्रमाणे तो आपल्या गतकर्मानुसार शरीराद्वारे सुख किंवा दुःख भोगतो. या प्राकृत जगतात जीवांच्या सर्व अभिव्यक्तींचे कारण भगवंत आहे. म्हणून ज्या ज्या अभिव्यक्ती आपण सूचक अभिव्यक्ती ऐश्वर्याच्या बघितलेल्या आहेत 10व्या अध्यायामध्ये, त्या सगळ्याचं कारण हे भगवंत आहेत. कारण परमधाम, परम कारण, परम तत्व हे भगवंत आहेत. कारणांचे कारण, उच्च, सर्वोच्च नियंत्रक, हे सगळ्यात उच्च असे प्रत्यक्ष भगवंत असण्याने त्यांच्यापासूनच ही सृष्टी निर्मिती झालेली आहे. म्हणून भौतिक प्रकृतीने जीवांना निर्मिती नाही केलेली आहे, तर भगवंत हे बीज देणारे पिता आहेत. म्हणून या विंचवाचं उदाहरण दिलंय की ती मादी अंडी घालते म्हणून ते जीव जन्माला येतात. तांदूळ नाही त्यांना जन्माला घालत आहे. तेच इथे पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, बोला मीनल, काही माझ्यामध्ये एकदम क्लिअर झालंय. येस, आता म्हणूनच मी सांगत असते की थोडस थांबा, कारण त्या वेळेला कदाचित त्या गोष्टी क्लॅरिफाय होत नाहीत. पण जेव्हा आपल्याला पुढच्या अध्यायांमध्ये, म्हणून हे किती जोडलेलं आहे बघा माताजी, की याच्यामुळे आपली एकदम क्लिअर होतात त्या डोक्यामध्ये की काय आहे अव्यय. आलं लक्षात ना? येस येस मीनल माताजी, काही प्रश्न आहेत मनात? नाही नाही, हे भाताच्या राशीचं उदाहरण खूप छान आहे. खूप छान आहे ना, खूप छान आहे. म्हणजे एकदम क्लिअर होऊन जातं. प्रभुपादांनी इतकी छान उदाहरणं दिलेली आहेत की प्रभुपाद आपल्याला म्हणजे न समजण्याला जागाच ठेवत नाही, की त्यामुळे एकदम क्लिअर होऊन जातं डोक्यात की कशा प्रकारे भगवंतांनी ही निर्मिती केली. तर प्रभुपादांचं म्हणून तर आपण हे जसंच्या तसं ज्ञान प्रभुपादांनी आपल्यापर्यंत अशा प्रकारे पोहोचवलेलं आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण. तर वाचा पुष्पलता माताजी, तुम्हाला श्लोकही वाचायचा आहे का माताजी? वाचते. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तया स्मूर्तयः सम्भवन्ति या तासां ब्रह्म महद्यो निरहं बीजप्रदपिता. हे कौन्तेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण. 84 नाही, ठीक आहे. 84 लक्ष योनींना, मग या सगळ्या ज्या योनी आहेत 84 लक्ष योनींमध्ये भगवंत हे परमपिता, भगवंत या सगळ्यांचे परमपिता आहेत.
पिता हे ब्रह्म आहेत, ब्रह्मांनी सृष्टी निर्माण केलेली आहे, परंतु बीज देणारे फर्स्ट क्रिएटर कोण आहेत? तर प्रत्यक्ष भगवंत आहेत, आणि सेकंड क्रिएटर हे ब्रह्मा आहे. ब्रह्मा आहे. आपल्याला म्हटलेलं. येस, काही बोलायचं आहे योजना माताजी? नाही नाही माताजी. ओके. प्राणी मात्र म्हणजे अपरा प्रकृती आणि परा प्रकृतीचा संयोग होय. बघा कशा प्रकारे या योनींचा संयोग, म्हणजे इथे कुठेतरी प्रकृती आणि पराप्रकृतीचा संयोग म्हणजे कसा आहे की भौतिक प्रकृती जी आहे आणि पराप्रकृती म्हणजे कोण? जीव. या जीवांचा संयोग. असे जीव केवळ या ग्रहलोकातच आढळतात असं नाही, तर अत्युच्च ब्रह्मलोकासहित पण इतर लोकांवर आढळतात. मग हे फक्त पृथ्वी लोकावर नाहीयेत, फक्त इथेच नाहीयेत, तर ते सगळीकडे सगळ्या ब्रह्मांडांमध्ये. मग तुम्ही म्हणाल की ज्या कर्णोदकशाही जे विष्णू आहेत, महाविष्णू, त्यांच्या शरीरातून म्हणजे त्यांच्या छिद्रा जे शरीरातून त्यांच्या ज्या घामाद्वारे त्यांच्या जे अनेक ब्रह्मांड निर्माण होत असतात, हे अंडरूपी. आणि म्हणून या ब्रह्मांडातून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये सुद्धा हे सगळ्या प्रकारची अशी सगळी स्थिती आहे. मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये सुद्धा ब्रह्मा आहेत. मग कोणी त्रिमुखी आहेत, कोणी पंचमुखी आहेत, सप्तमुखी, असे ब्रह्मा फक्त बदलतात, परंतु हे सगळ्या ब्रह्मांमध्ये मग ही जीव प्रकृती आहे. आणि अशा प्रकारे भूमी, पाणी, अग्नी इत्यादी सर्वत्र ठिकाणी जीव आहेत. हे जीवांचे प्रकटीकरण प्रकृती मातेमुळे होते आणि श्रीकृष्णांनी बीज प्रदान केल्यामुळे होते. तात्पर्य हेच आहे की भौतिक जगतामध्ये जीवांची गर्भधारणा केली जाते आणि हे जीव आपल्या पूर्वकर्मानुसार सृष्टीच्या उत्पत्ती समयी विविध रूपांमध्ये प्रकट होतात. बघा, उत्पत्ती आणि प्रलय म्हणजे कशा प्रकारे उत्पत्ती आणि पूर्ण सगळ्याचा नाश. मग ज्या वेळेला मग हे का होतं? कारण की तुम्ही तुमच्या कर्मांनुसार मग जे काही कर्म केलेले आहेत त्यानुसार तुम्हाला पुढचा जन्म ठरलेला असतो तुमचा. आणि म्हणूनच मग सृष्टीच्या प्रलयाच्या वेळेला सुद्धा या इच्छेमुळे हे जीव कसे राहतात? हे मधल्या स्थितीमध्ये अव्यक्त राहतात. आणि पुन्हा जेव्हा सृष्टीची निर्मिती होते ते पुन्हा त्या 84 लक्ष योनींपैकी त्या योनींमध्ये जन्म घेत असतात. आणि म्हणून ते पुन्हा जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या पुन्हा, जसं आपण म्हणतो की ब्रह्माचा एका दिवसामध्ये सगळी निर्मिती होते आणि एका रात्रीमध्ये सगळा सर्वनाश, सगळं प्रलय होऊन जातो. आणि म्हणूनच अशा प्रकारे हा जो जीव आहे हा 84 लक्ष योनींमधून पुन्हा पुन्हा फिरून त्या इच्छेमुळे पुन्हा पुन्हा या भौतिकतेमध्ये अडकला जातो. मग आता हा बद्ध कसा होतो आहे? मग हे काय आहेत त्रिगुण जे त्याला बद्ध करतायत? मग सत्व पण बद्ध करताय, रज पण बद्ध करते, आणि तमोगुण तर काय बद्ध करूनच टाकतोय पूर्णपणे. तर कोणाला वाचायची इच्छा आहे श्लोक आणि अर्थ? नाही तर मी श्लोक वाचू शकते, पण मी वाचा वाचा. सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृती संभवाः निमग्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. त्याचा अर्थ, भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा जीव हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली, जसं आपण आधीच्या श्लोकांच्या वेळी उल्लेख केला की मग काय आहेत हे त्रिगुण? तर सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी ही प्रकृती बनलेली आहे. भौतिक प्रकृती म्हणजे अपरा प्रकृती जी भगवंतांची आहे, ही अपरा प्रकृती या 3 गुणांनी बनलेली आहे. आणि या 3 गुणांनीच हा जीवात्मा बद्ध होत असतो. जीव हा दिव्य असल्यामुळे त्याला या भौतिक प्रकृतीशी मुळीच कर्तव्य नसतं, कारण तो मुळात कोण आहे? हो, आध्यात्मिक आहे. पण तरीही भौतिक जगताद्वारे बद्ध झाल्यामुळे तो त्रिगुणांच्या वर्चस्वाखाली कार्य करीत असतो. जसा तो इथे भौतिकतेमध्ये जन्म घेतो तसा तो निश्चितच, आणि ज्या क्षणी त्याला भगवंतांचं विस्मरण होत आहे आणि जो त्या भौतिक प्रकृतीमध्ये पूर्ण गुरफटलेला जातोय, तो निश्चितच पुन्हा त्या त्रिगुणांच्या वर्चस्वाखाली कार्य करून
पुन्हा बद्ध होतो आहे आणि अशा प्रकारे विविध रूपांनुसार जीवांना निरनिराळ्या प्रकारची शरीरं 84 लक्ष योनीतून निरनिराळ्या प्रकारची शरीरं या जीवाला प्राप्त होत असतात. म्हणून आपण बघितलं देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यती, की हे शरीर वस्त्राप्रमाणे बदलत चाललेला असतो हा जीवात्मा. आणि अशा प्रकारे जीवात्मा एका शरीरापासून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करीत असतो. येस योजना माताजी, वाचायचंय का? इतर कोणाला पण वाचायचं आहे तर सांगा. हा सुवर्णा माताजी आहेत, अजून कोणी आहे तर त्यांनी वाचू शकता. वाचू का? हा वाचा योजना माताजी. तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंघेन चानघ. हरे कृष्णा. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग आता इथे सांगितलेलं आहे की सत्वगुण. मग आता सत्व काय आहे की या 14व्या अध्याय जेव्हा आपण म्हणतो गुणत्रय विभाग योग, मग हा सत्व गुण काय आहे, कशाने बद्ध होतो, मग सत्वगुणी असलेली व्यक्तीचं काय होतं, मग जन्माच्या मग कशा प्रकारे तो आयुष्यामध्ये कसा आणि मृत्यूनंतरही अशा लोकांचं काय होतं, या प्रत्येक गोष्टीचं आपण चर्चा करणार आहोत. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की प्राकृत जगतामध्ये सत्वगुणांचा विकास झाल्याने मनुष्य इतर प्रकारे बद्ध झालेल्या मनुष्यांपेक्षा सुज्ञ किंवा बुद्धिमान होतो. सत्वगुणी मनुष्य हा भौतिक दुःखांनी तितकासा प्रभावित होत नाही आणि भौतिक ज्ञानामध्ये प्रगती करावयाची जाणीव त्याला असते. सत्वगुणाचा प्रातिनिधिक प्रकार म्हणजे ब्राह्मण होय, कारण तो सत्वगुणात स्थित असतो. सत्वगुणी मनुष्य पापकर्मांच्या फळापासून प्राय मुक्त असतो व पापाच्या अभावाच्या जाणीवेमुळे त्याला सुखाचा अनुभव येतो. वास्तविकपणे वेदांमध्ये म्हटले आहे की सत्वगुण म्हणजे अधिक ज्ञान आणि अधिक सुख होय. म्हणजे असा हा ज्ञानाने आणि सुखाने बद्ध झालेला आत्मा म्हणजेच कशा प्रकारे सात्विक जीवात्मा आहे. आणि म्हणून या सात्विकतेला आपण म्हणतो की मग तुम्ही म्हणाल सत्वगुण मग काय वाईट आहे, मग तो कसा बद्ध करतो, तर इथेच कुठेतरी आपण मिळवलेलं ज्ञान, मग मी इतकं ज्ञान मिळवलेलं आहे आणि कुठेतरी त्या ज्ञानाचा आणि ज्या प्रकारे मिळणाऱ्या सुखाचा अशा गोष्टीने तो बद्ध होतो. त्याला मिळतायत त्याला हव्या असणाऱ्या गोष्टी, पण त्याच्यामुळे त्या सुखाशी तो बद्ध होतो आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला प्रत्येकाला ज्ञानाचा फार अभिमान असतो आणि सामान्यतः दोघांचेही राहणीमान उच्च दर्जाचे असल्यामुळे त्याला एक प्रकारच्या भौतिक सुखाचा अनुभव येतो. बद्ध जीवनातील या सुखाच्या भावनेमुळेच ते सत्वगुणाद्वारे बद्ध होतात. याप्रमाणे त्याला सत्वगुणी काम करण्याचे आकर्षण असते आणि जोपर्यंत त्यांना अशा प्रकारे काम करण्याचे आकर्षण असते तोपर्यंत त्यांना प्राकृतिक गुणांना अनुसरून कोणत्या ना कोणत्या प्रकारचे शरीर धारण करावेच लागते. म्हणून त्यांना मोक्ष प्राप्ती किंवा वैकुंठ लोकाची प्राप्ती होण्याची संभावना नसते. पुन्हा पुन्हा सत्वगुणी मनुष्य तत्ववेत्ता वैज्ञानिक इत्यादी बनू शकतो आणि पुन्हा जन्म मृत्यूच्या दुस्तर चक्रामध्ये त्याला भटकावे लागते. परंतु मायाजनित मोहामुळे मनुष्याला वाटते की हेच जीवन सुखकारक आहे, कारण कितीतरी इल्युजरिओ भ्रामक कल्पना आहेत सगळ्या. आणि म्हणून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे सत्वगुण सुद्धा या जीवात्म्याला बद्ध करतो. कारण कुठेतरी जे मिळणारं नॉलेज असतं किंवा जो सुख असतं, जो हॅपीनेस असतो, त्याने तो बद्ध होत असतो. मग रजोगुण कशाने बद्ध होतो? हरे कृष्णा. येस मीनल माताजी. हरे कृष्ण. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक हे सेकंड. कौन्तेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्मांशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून रजोगुणाविषयी सांगताना आपल्याला इथे दिसतंय की असंख्य वासना. आता
आपण बघू ना तर 90% जे काही पृथ्वी लोकावरील जगतामध्ये आढळत आहेत आणि जे काही मनुष्य अस्तित्वातील आहेत हे सगळेजण म्हणायला असं नाही हरकत की दे आर हॅव वासना जे एक्सपेक्टेशन्स आहेत हे आहे तरी अजून गोष्टी आणायच्या आहेत. कपाट रिकामं न झाले तरी त्या कपाटामध्ये कपडे अजून भरायचे आहेत कारण तिथे वासना आकांक्षा संपत नाही. आणि म्हणून इथे रजोगुणाचं लक्षण सांगताना आपल्याला दिसतंय की स्त्री आणि पुरुष यांच्यामधील आकर्षण होय. बघा हा संदर्भ दिलेला आहे. स्त्रीला पुरुषाने आणि पुरुषाला स्त्रीचे आकर्षण असते यालाच रजोगुण म्हटले जाते आणि या गुणाच्या वृद्धीने मनुष्यामध्ये भौतिक उपभोग घेण्याची आकांक्षा तीव्र होते. इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा उत्पन्न होते. रजोगुणी मनुष्याला इंद्रिय तृप्ती करता समाज किंवा देशांकडून मान प्रतिष्ठा प्राप्त करण्याची इच्छा असते आणि ज्याला सुंदर पत्नी घर गोंडस मुले इत्यादी गोष्टींची इच्छा असते हे सर्व रजोगुणामुळे घडते. कारण कसं आहे मी माझा परिवार मला मिळणारे प्रमोशन माझ्या घरापुरता मी विचार करतोय फक्त ना देशाचा विचार करत आहे ना जगाचा विचार करत आहे ना कसलाच विचार करत आहे. म्हणून या गोष्टीमुळे इथे स्पष्टपणे म्हटलंय वास्तव या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की असा मनुष्य कर्मफलांवर आसक्त होतो आणि म्हणून या कर्मामुळेच तो बद्ध होतो. कारण का कारण त्या गोष्टीची हा वासना आपण जे बघितलं दुसऱ्या अध्यायामध्ये कामात क्रोधो विजायते. कारण मग जी गोष्ट कुठेतरी मिळत नाहीये त्याच्यावरती पुन्हा त्या गोष्टीला कव्हर करण्यासाठी गोष्टी केल्या जातात. परंतु आपण या गोष्टींवर भर केला पाहिजे की भगवंतांची सेवा केली गेली पाहिजे. आधुनिक संस्कृती ही रजोगुणात प्राप्त झाली आहे. पूर्वीच्या काळी सत्वगुणी अवस्था ही प्रगत मानली जात असे. सत्वगुणी मनुष्यांना जर मोक्षाची संधी नसेल तर रजोगुणामध्ये बद्ध झाल्याबद्दल काय करावे. हरे कृष्ण. हा एक मिनिट. कारण कसं आहे ही म्हणून रजोगुणाविषयी सांगताना आपण मेजॉरिटी ऑफ द पार्ट ऑफ पॉप्युलेशन इज रजोगुणी. कारण का इथे कुठेतरी वासना ही कायम असतेच. घरामध्ये एवढ्या गोष्टी आहेत तरी मला हे हवंय ते हवंय ते हवंय ते हवंय मोजक्या गोष्टी न ठेवता प्रत्येक गोष्टीची नीड भासवली जाते आणि ही कुठेतरी फक्त ती वासना म्हणजे त्या रजोगुणातील हा गुण आहे की ज्याच्यामुळे थोडस ते जास्त लेझीनेस आणि हा प्रकार वाढू शकतो. अनलेस अँड अंटिल यू आर फॉलोइंग युअर रूल्स आणि डिसिप्लिन फॉलो करता आहात नॉट अ वरी अबाउट. पण अशा प्रकारे ज्या रजोगुणी व्यक्तीत ना तो की असा मनुष्य कर्मफलावर आसक्त होतो म्हणून या कर्मामुळेच तो बद्ध होतो. आपल्या पत्नीला मुलाबाळांना आणि समाजाला संतुष्ट ठेवण्यासाठी आपली प्रतिष्ठा हा जी मी मुद्दाम का आले याच्यावरती प्रतिष्ठा सो कॉल्ड प्रतिष्ठा मग ती खोटी प्रतिष्ठा का असो ना पण आपल्याला दाखवायचंय आपल्याकडे हे आहे ते आहे या गोष्टी आहेत तशा सोयी आहेत पण वाय आपण या सगळ्याची गरज आहे का. आणि म्हणूनच सत्वगुणी मनुष्यांना जर मोहाची संधी नसेल तर रजोगुणामध्ये बद्ध झालेल्यांबद्दल काय बोलावं. एक सेकंद द्या मला. म्हणून मी म्हणते ये थोडे अशा प्रकारे रजोगुणी व्यक्ती ही सत्वगुणांपेक्षाही थोडीशी पुढची अवस्था असते कारण जिथे मोहाला बळी पडलं जातं वासनेना बळी पडलं जातं. सत्वगुणी मनुष्यानं जर मोक्षाची संधी नसेल कारण जिथे सत्वगुणी मनुष्यच बद्ध होतोय कशाने ज्ञानाने आणि सुखाने मिळणाऱ्या सुखाशी तो बद्ध होतोय तर रजोगुणी मनुष्य तर वासनेमध्येच आहे. हो मग तो वासनेमध्ये असल्यामुळे आशा आकांक्षा आहेतच मला हे हवंय मला ते हवंय आणि मग संतुष्ट ठेवण्यासाठी या कारण कसं आहे की तिथे कुठेतरी ती काय म्हणतात ना त्याला पूर्णच होत नाही कारण ती इट जस्ट गोज ऑन
नेव्हर एंडिंग म्हणतो ना आपण, की हे मिळालंय की मग काय म्हणतात ती आपली साधी मारुती 800 असेल तरी मग आपल्याला i20 हवी आहे, i20 असली तरी मग फोर्ड हवी आहे, फोर्ड हवी असली तरी बीएमडब्ल्यू हवी आहे, बीएमडब्ल्यू असली तरी मर्सिडीज हवी आहे, कारण मग त्या संपतच नाहीत. अजून ते हवंय, मला हे प्रमोशन हवंय, ते हवंय, मला पुढे जायचंय. मग तिथे कुठेतरी ज्ञानाने वेगळं असतं, म्हणजे नॉलेज कीप्स एनलाइटनिंग यू, बट इथे कुठेतरी का वासना आहे, कारण ती प्रतिष्ठा, खोटी प्रतिष्ठा कुठेतरी आपण बघतो की मग ही खोटी प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. म्हणजे मला ते कसंही करून मिळवायचंय, आणि दॅट इज हाऊ इट गोज. आणि मग म्हणून त्या व्यक्ती ह्या रजोगुणाच्या पलीकडे अजून तमोगुण आहे. पण रजोगुणी व्यक्ती ही आपण साधारण जर बघितले 75 ते 80, काय मला वाटतं 90% लोक या कलियुगामध्ये रजोगुणामध्ये आहेत. येस, कुणाला वाचायचंय अजून श्लोक आणि अर्थ? हरे कृष्णा. वाचू का? हा, मिनल माताजी वाचा. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. येस, आणि म्हणून हा तमोगुण जो आहे ना, हा तमोगुण कुठेतरी सगळ्यात पलीकडे हो, म्हणजे सत्व रज याच्या पलीकडे तमोगुण आहे. कारण मग तमोगुणामध्ये कसं आहे की मनुष्य हा प्रमाद, आळस आणि निद्रा, कारण तिथे कुठेतरी काही देर इज नो डिसिप्लिन, म्हणजे सारासार विचार करण्याची सगळी क्षमता गेलेली असते. तमोगुण हा बद्ध जीवांचा अत्यंत विशिष्ट गुण आहे. हा सत्वगुणाच्या अगदी विपरीत आहे. म्हणजे सत्वगुण हा कुठेतरी चांगल्या, म्हणजे सात्विकतेकडे नेतोय कुठेतरी, पण तमोगुण त्याच्या अतिशय कॉन्ट्राडिक्टरी आहे. आणि म्हणून आपल्याला बघताना इथे आपण तमोगुणाविषयी जाणू तर हे सगळं अधोगतीलाच नेण्याचं आहे. कारण मग कसं असतं की इथे उदाहरण देताना प्रभुपाद खूप छान सांगतायत. तर आपण उदाहरणार्थ प्रत्येक जण पाहू शकतो की आपल्या आजोबांचा मृत्यू झाला आहे आणि स्वतःचाही मृत्यू होणार आहे, कारण मनुष्य हा मर्ती आहे. कारण हा शरीर हे नश्वर आहे ना, आत्मा हा जरी अविनाशी असला तरी शरीर हे मर्ती आहे, आणि तसेच तो जन्म देणारी मुलेही मृत्यूपंथात जाणार आहेत. म्हणून हा मृत्यू निश्चित आहे, तरी लोक मूर्खपणे धनसंचय करीत आहेत आणि सनातन आत्म्याची उपेक्षा करून रात्रंदिवस परिश्रम करीत आहेत. हाच प्रमाद आहे. आपल्या मूर्खपणामुळे ते आध्यात्मिक उन्नती करण्यास उत्सुक नसतात, कारण कुठेतरी फक्त ती मटेरियलिस्टिक, फक्त भौतिकतेमध्ये मी शरीर आहे, मी शरीर आहे, मी शरीर आहे, आणि त्या शरीराचेच चोचले पुरवत बसलेले आहेत. आणि असे लोक अत्यंत आळशी असतात. जेव्हा त्यांना आध्यात्मिक सत्संगासाठी निमंत्रित केले जाते तेव्हा त्यांना अशा गोष्टीमध्ये मुळीच स्वारस्य नसते. मग काही ना काहीतरी कारण सांगून मग तथाकथित मायावादी तर त्यांना यायचंच नसतं, निराकारवादी, की मग त्यांना काही त्याच्याशी संबंध नसतो, आमचा विश्वास नाही, असं नाही सांगून दे आर ऑल, म्हणजे कुठेतरी काहीतरी कारणाने, पण निश्चित तो प्रमाद असतो सगळा, आळस असतो सगळा. आणि कुठेही, कारण ते ज्ञानच घ्यायचं नसतं. खूप छान व्हॉट्सअपवर पण आता आलेलं की कृष्णाविषयी बोललं जातं, हो पण खरा कृष्ण कळलाय का? की कृष्णाला जाणायचंय तर निश्चित ते ज्ञान जाणायचंय. भगवद्गीता, भागवतम हे वाचून कृष्णच कळला नाही आणि कृष्ण कोण आहे इथपासूनच असेल तर मग कठीण आहे. कारण तिथे मग आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? श्रद्धाच नसेल तर ती भक्ती मार्गावर जाणार आहे. आणि म्हणून मग तमोगुणी मनुष्य दिवसातून कमीत कमी 10-12 तास झोपतो, असा मनुष्य सदैव खिन्न असतो, मादक पदार्थ व झोपेच्या आहारी गेलेला असतो. तमोगुणाद्वारे बद्ध झालेल्या मनुष्याची ही लक्षणे आहेत. मग काही झोपेची, खायची प्यायची काही वेळच नाही, तो वाटेल त्या वेळेला उठायचंय, वाटेल त्या वेळेला खायचं प्यायचंय, वाटेल त्या वेळेला प्रमाद, आळस, निद्रा, मग फक्त त्या बेडवर पवडून गोष्टी फक्त करत राहायच्या आहेत. कारण मग कुठल्याच गोष्टीची काही पडलेली नसते, मग ज्ञानाची पडलेली नसते, आध्यात्मिकतेवर कुठलाही विश्वास नसतो, आणि या सगळ्यामधून कुठेतरी फक्त तो प्रमाद, आळस आणि निद्रेने माणूस पूर्णपणे वेढला गेलेला असतो. मग आता आपण त्याचे परिणाम बघताना बघणार आहोत की कशा प्रकारे सत्व आणि रज तमो गुणांचा आपण म्हणजे तिन्ही गुणांचा असा कम्पॅरेटिव्हली स्टडी करणार आहोत.
हरे कृष्णा. कोणाला वाचायचंय का? मी वाचू? श्लोक वाचायचाय? पुष्पलता माताजी वाचायचंय? हा. तत्त्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमामृततु तमः प्रमादे संजयत्युत. येस. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग सत्वगुण आपण मगाशीच बघितलं, त्याचा सेम उल्लेख केला. सत्वगुण कशाशी? तर ज्ञानाशी बांधतोय, कारण कुठेतरी ज्ञानाने सत्वगुण पूर्णपणे युक्त असतो. तमोगुण कुठे? सकाम कर्म, मला हवंय पण मला ती फळं सगळी भोगायची, मग ती वासना आहेत, अपेक्षा आहेत, मला हवंय, मी भोगता आहे. कारण आपण भोगता आहोत खरं, आणि परमेश्वर भोगता आहे, पण आपणच भोगता, आपणच मालक समजतोय स्वतःला. मी हे केलंय, माझं घर आहे, माझं जमीन, माझं हे, माझं ते, या सगळ्याशी कुठेतरी तो फक्त बद्ध झालेला असतो. आणि तमोगुण तर काय हो, तमोगुण मग तो बद्ध म्हणजे असतोच, कारण तो प्रमाद, आळस, निद्रा याच्या सगळ्याच्या प्रभावाखाली असतो. रजस्तमश्चा अच्छा, कोणाला वाचायचंय का? ठीक आहे, मी आता पूर्ण करते. हा, वाचा वाचा माताजी. ओके. रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजः सत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा. आता हे कशी भारत रस्सी घ्यायचे बघा. हा, येस. हे भारता, कधी कधी रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे सगळी रस्सी खेच आहे बघा आता. आणि म्हणून कधी कधी म्हणजे या तीन वेगवेगळ्या अवस्था दिलेल्या आहेत. मग कधी कधी काय असतं, सत्वगुण मग आपल्या सुद्धा स्वतःच्या बाबतीत सुद्धा आपण दिवसाच्या पूर्ण 24 तासाचा जेव्हा टाइम टेबल बघितलं, तर त्याच्यामध्ये सत्व, रज आणि तमोगुणांचा हा असा विभाग केलेला आहे. पण आपल्याला कशाच्या आहाराखाली जायचं आहे, कशाच्या ह्याच्याखाली जायचं ते आपण ठरवायचं आहे. आणि म्हणूनच मग ती सात्विकता, म्हणून जे नामस्मरण सकाळी उठून करायचे, ब्रह्ममुहूर्तावर करायचे, कारण भगवंतांशी जोडले जातोय तिथे आपण. तो सात्विकता ती आपल्याला, की 4:30 ते 9चा काळ हा सत्व गुणांमध्ये असतो. मग 9 ते 5 क्रियाशील असतो मनुष्य, कारण मग फक्त हवंय, हे हवंय, ते हवंय त्याच्यासाठी. आणि 9 नंतर मग काय असतं, सगळा झोपेचा अंमल असतो, कारण निद्रस्त झालेला असतो, कुठेतरी सगळी गात्र गळलेलीच असतात. परंतु मग प्रमाद, आळस आणि कंटाळा आलेला असतो, हे सगळं मग तमोगुणाची लक्षणं आहेत. म्हणजे मनुष्य या तिन्ही गुणांमधून जात असतो. परंतु मग कशाचा प्रभाव? तर मग इथे आपल्याला इथे रस्सीखेच सांगितली ती. मग काही वेळेला रजोगुण प्रमुख होतो, तर सत्व आणि तमोगुणांचा पाडाव होतो. सत्वगुण प्रधान होतो, तर रज आणि तमोगुणांचा पाडाव होतो. तमोगुण प्रभावी असला तर रज आणि सत्व यांचा पाडाव होतो. अशी स्पर्धा सदैव, ही स्पर्धा सदैव सुरूच असते. म्हणून ज्याला खरोखर कृष्ण भावनेमध्ये उन्नती करायची इच्छा आहे, त्याला त्रिगुणांच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. विशिष्ट गुणांचे प्रामुख्य हे व्यवहारात, कार्यात, खाण्यापिण्यात इत्यादी गोष्टींमध्ये दिसून येते. या सर्वांचं वर्णन पुढील अध्यायामध्ये करण्यात येईल. परंतु जर मनुष्याची इच्छा असेल तर अभ्यासाने तो रजोगुण आणि तमोगुण याचा पाडाव करून सत्व गुणाची वृद्धी करू शकतो. त्याचप्रमाणे रजोगुणाची वृद्धी करून सत्व आणि तमो यांचा पाडाव करू शकतो, किंवा तमोगुणांची वृद्धी करून सत्व आणि रज यांचा पराजय करू शकतो. जरी प्रकृतीचे 3 गुण असले तरी मनुष्य निश्चयी असेल तर त्याला सत्वगुणांचा कृपालाभ प्राप्त होऊ शकतो, व त्यामुळे तो सत्वगुणांच्याही पलीकडे जाऊन विशुद्ध सत्वगुणात स्थित होऊ शकतो, ज्याला वासुदेव स्थिती म्हटलं जातं, विशुद्ध सत्वगुण. आणि या विशुद्ध सत्वयुक्त अवस्थेला वसुदेव अवस्था असं म्हटलं जातं. आणि या अवस्थेमुळे मनुष्य भगवत विज्ञान जाणू शकतो. विशिष्ट कार्याच्या लक्षणावरून मनुष्य कोणत्या गुणांमध्ये स्थित आहे हे निश्चित समजू शकतं, हे समजू शकते. आणि म्हणून त्या त्रिगुणांच्या पलीकडे जाणं म्हणजे ती वसुदेव अवस्था आहे, की ती सात्विक जी स्थिती आहे ती आपल्याला पुढे न्यायला निश्चित मदत करते. आणि म्हणून हे जाणून घेऊन मनुष्याने स्वतःला गुणातीत, गुणांच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न केला तर ही कृष्ण भावना जोपासली जाऊ शकते. हरे कृष्णा. येस. माताजी मी वाचू? हो, येस. वनिता माताजी वाचा नक्की. हा. येस.
सर्वद्वारेषु देहे अस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्याद् विवृद्धत्वं सत्त्वमि अत्युत सत्वमित्युत सर्वमित्युत येस सत्वमित्युत माताजी. सर्वतत्त्वमित्युत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अनुवाद वाचू शकता जेव्हा तुम्ही. हा. हे मराठीत ना, जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे तात्पर्य. कृष्ण. नाही हरे ठीक आहे कृष्ण. चालेल. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. तर ही 9 द्वार म्हणजे 2 कान, 2 नासिका, 2 डोळे, 1 मुख, गुदद्वार आणि जननेंद्रिय अशी 9 जी आपली द्वार आहेत, या द्वारांमध्ये जो संतुष्ट असतो, मग त्याच्या कुठेतरी ज्या इच्छा आकांक्षा की काय बघायचंय, काय खायचंय, कशाचा वास हवाय, कशाचा स्पर्श हवाय, या सगळ्या गोष्टींना तो नियंत्रित करतो, जो या 9 द्वारांमध्ये स्वतःला कुठेतरी स्थित ठेवतो. जेव्हा प्रत्येक द्वार सत्वगुणांच्या लक्षणाने प्रकाशित होते तेव्हा मनुष्यात सत्वगुणांची वाढ झाली आहे असे समजावे. सत्वगुणांमध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीत पाहू शकतो व सर्व गोष्टी योग्य रीतीने ऐकू शकतो आणि सर्व गोष्टींची रुची यथार्थ रीतीने घेऊ शकतो. मनुष्य अंतर्बाह्य सुशीर्भूत होतो. प्रत्येक इंद्रिय द्रुपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते आणि हीच सत्वगुणांची अवस्था आहे. 9 द्वारांमध्ये जो इलिमिनेट करतो त्याला तेजाने प्रकाशित करतो ही दारं आणि म्हणूनच त्याप्रमाणे तो स्वतःला तशाप्रमाणे मोल्ड करत असतो आणि म्हणूनच स्वतःला तो सत्वगुणांमध्ये त्या प्रकारे पाहू शकतो. मग ही सात्विकता निश्चित तुम्हाला या मार्गावरून पुढे नेऊ शकते आणि तीच पुढे तुम्हाला गुणांच्या पलीकडे नेऊ शकते. हरे कृष्णा. योजना हरे माताजी वाचू कृष्णा. शकता. येस येस हो माताजी. वाचते. वाचते मग सांगितलं. योजना माताजींचं झालं की मग तुम्ही वाचा माताजी. ठीक हो. आहे. टर्न बाय टर्न. लोभ प्रवृत्तिरारंभ कर्मणामशमस्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हरे कृष्णा. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या आता गोष्टींमध्ये वृद्धी कशी, वृद्धी झाल्यावर काय होतं, मग सात्विकतेमध्ये वृद्धी झाली तर काय होतं, 9 द्वार ही प्रकाशित होतात आणि मनुष्याला जाणू शकतो मनुष्य की कशा प्रकारे कुठे आहे आपली, म्हणजे या इंद्रिय रूपी द्वारांमध्ये काय होते, सुखाची वृद्धी होते आणि मनुष्य सत्वगुणांमध्ये स्वतःला त्याप्रमाणे सुखी, म्हणजे त्याला त्या गोष्टींमध्ये स्वतःला बद्ध केलं जातो तो, कारण ही सुखाची उपलब्धता आहे, हेच सुख आहे. मग या सुखाने आणि ज्ञानाने तो कुठेतरी बद्ध होतो. आणि रजोगुण काय सांगतोय तुम्हाला, तर सकाम कर्म, आसक्ती, अनियंत्रित इच्छा, लालसा या सगळ्या गोष्टी उत्पन्न होत असतात. येस, मला वाटतं हे क्लिअर आहे. इथे इंद्रिय तृप्ती करण्याची त्यांच्यामध्ये तीव्र इच्छा स्वरूप असतं, कारण ज्यांना कुठेतरी आशा अपेक्षा आहे आणि त्यांच्या इंद्रिय तृप्तीला अंतच नसतो, त्याला सदैव आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या घरात राहून निरंतर इंद्रिय प्राप्ती करत राहण्याची इच्छा असते, याचा कधीच शेवट होत नाही. ही सर्व लक्षणे रजोगुणाची लक्षणे आहेत. कारण मग ती ना हा आणि मग थांबतच नाही, कुठेतरी कुठे थांबायचंय, कुठे त्या गोष्टीला फुलस्टॉप द्यायचा हे कळत नसल्यामुळे निश्चितच ही गोष्ट त्याला कधीही एंडलेस वाटत राहते. मग तमोगुणाचं तर काय विचारावं. हरे कृष्ण. पुष्पलता माझा किंवा प्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तमोगुणाचं आपण बघितलंच. तमोगुणाची वृद्धी म्हणजे कशाचा काही पत्ता नसतो, ज्ञानाचा अभाव असतो. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला करायचंय ती मी करेन, काहीही पडलेली नसते त्या गोष्टीला. तमोगुणी मनुष्य हा नियामक तत्वानुसार कार्य करीतच नाही, त्याला आपल्या लहरीप्रमाणे व्यर्थ काम करण्याची इच्छा असते आणि जरी त्याकडे योग्य
त्याच्याकडे योग्य ती कार्यक्षमता असली तरी तो काहीही प्रयत्न करत नाही. याला मोह असे म्हणतात. त्याच्या ठिकाणी चेतना असली तरी त्याचे जीवन निष्क्रियच आहे. ही सर्व तमोगुणी मनुष्याची लक्षणे आहेत. कारण कसं आहे ना, की करायचंच नाही. एखादी मनुष्य सांगतोय ऐकायचं, पण तिथे ऐकायचंच नाही, मनाने दखवायचंय स्वतःच, आणि मग कुठेतरी त्यांचं जीवन निष्क्रियच ठरू शकतं. येस माताजी, वाचा. वाचू का मी? हो मिनल माताजी, तुम्ही वाचा. येस, मग पुढचा योजना यदा सत्वे प्रवृद्ध हरे कृष्ण. यदा हरे सत्वे प्रवृद्धे तु प्रलयं याति देहभृत् तदोत्तम विदा लोकान् नमलान् नमलान् अमलान् प्रतिपद्यते. हरे कृष्ण. प्रतिपद्यते. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग पुढचे जे लोक आहेत पृथ्वीच्या वरचे, भूभुवर, मग जनलोक, तपलोक, मोहरलोक, स्वर्गलोक, ब्रह्मलोक हा सगळ्यात वरचा लोक आहे. आणि म्हणून मग या सगळ्या लोकांमध्ये मग सत्वगुणी व्यक्तीला काय असतं, तर सत्वगुणी व्यक्ती ही पुन्हा बद्ध झालेली आहे. त्याच्यामुळे ज्ञानाने आणि ते सुखाने बांधली गेलेली आहे. आणि म्हणून ब्रह्मलोक, जनलोक इत्यादी सारख्या उच्च कुळामध्ये नक्की त्याला जन्म मिळू शकतो आणि तो दैवी सुखाचा उपभोग घेऊ शकतो. अमलान हा शब्द महत्वपूर्ण आहे. त्याचा अर्थ रज आणि तमोगुणातून मुक्त असा आहे. भौतिक जगतामध्ये अशुद्धता आहे, परंतु सत्वगुण हा भौतिक जगतातील सर्वात शुद्ध रूप आहे. निरनिराळ्या प्रकारच्या जीवांसाठी निरनिराळ्या प्रकारचे ग्रहलोक आहेत. ज्यांचा सत्वगुणांमध्ये मृत्यू होतो त्यांची महान भक्त आणि महर्षी व्यास करीत असलेल्या उच्चतर लोकांमध्ये उन्नती होते. आणि म्हणून मग सत्वगुणी, मग आता आधी म्हणजे ज्या वेळेला जिवंत असताना आणि सत्वगुणी व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे ती गुणातीत होऊ पाहणारी व्यक्ती आहे. कारण ती कुठेतरी ज्ञानाने आणि सुखाने बांध गेलेली असली तरी तिथे कुठेतरी निष्काम फल आहे. तिथे तरी निष्काम, कारण तिथे कुठेही फळांची अपेक्षा न करता ते कर्म केलं जातं. आणि म्हणून अशा मनुष्याला ब्रह्मलोक, जनलोक अशा उच्चतर कुळांची प्राप्ती होऊ शकते. येस योजना. हरे कृष्ण. रजसी प्रलयं त्वा कर्मसंगेषु जायते तथा प्रलीनस्तमसि मूढयोनिषु जायते. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो, आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जसं म्हटलंय की कुठले लोक प्राप्त होतील, त्याप्रमाणे इथे दिलेलं आहे की मृत्यू झाल्यानंतर सकाम कर्मामध्ये संलग्न असलेल्या मनुष्यात जन्म घेतो. जो मनुष्य सत्वगुणामध्ये असतो तो कुठेतरी कशा प्रकारे, मग त्याची सात्विकता त्याला निश्चितच, मग आधीच्या अध्यायामध्ये आपण बघताना बघितलं की अशा सत्वगुणामधील व्यक्तीला काय मिळते, पृथ्वीच्या वरील लोकांमध्ये जन्म मिळतो. महरलोक असो, तपलोक असो, अशाप्रमाणे निश्चितच प्राप्ती होऊ शकते. पण जो रजोगुणातील व्यक्ती आहे त्याचं कसं होईल की तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये, मग सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यामध्ये समाविष्ट होतो किंवा तशा प्रकारे तो राहत असतो. कारण की अशी व्यक्ती, त्याला कुठल्याही डिमांड संपत नाहीत. इट जस्ट गोज ऑन अँड कंटिन्यूज. आणि तमोगुणांमध्ये मृत्यू झाल्यानंतर पशुमध्ये जन्म घेतो. कारण मग ते पशुचं तिथे कुठेतरी माणसाच्या गोष्टीचा अभाव आहे पूर्णपणे, आणि म्हणून ते पशु समानच असल्यामुळे त्या पशु योनीमध्ये जन्म घेतला जातो. येस, कोणाला वाचायचंय? पुष्पलता माताजी वाचू शकता, सुवर्ण माताजी, वनिता माताजी. कर्मणस्तु कृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजतस्तु फलं दुःखम अज्ञानं तमसः फलम्. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. म्हणून सत्वगुणातील हे निश्चित पुण्यकर्माचं, जरी पण तिथे कुठेतरी भगवंतांना अर्पण केलं जातं, जी फळं असतात ती भगवंतांना अर्पण केली जातात, आणि म्हणूनच सत्वगुणातील पुण्यकर्माचं फळ हे शुद्ध असते.
आणि म्हणून मग अशा प्रकारे आपल्याला ऋषी आणि हे सुखी दिसतात, पण रजोगुणातील व्यक्ती काय असतात ती कायम दुःखकारक असते. कारण जी काही या भौतिक सुखाकरता केलेले कोणतेही कर्म निष्फळच ठरते. उदाहरणार्थ जर मनुष्याला गगनचुंबी इमारत बांधायची असेल तर ती बांधून होण्यापूर्वी अतिशय कष्ट सोसावे लागतात. संपत्तीचा पुरवठा करणाऱ्याला धनप्राप्ती करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. तसेच बांधकाम करणाऱ्या कामगारांना देखील भरपूर शारीरिक कष्ट करावे लागतात. याप्रमाणे दुःख हे असतेच, परंतु भगवद्गीता सांगते की रजोगुणांच्या एक मिनिट कुठे गेलो, कर्म केवळ दुःखकारकच असते, सुखाकरता केलेले कर्म निष्फळ असते. मनुष्याला गगनचंबी इमारत बांधायची तर आपण कष्ट सोसावे लागतात. आणि म्हणूनच इथे आपण बघतो आहोत की दुःख हे असतेच, म्हणून भगवद्गीता सांगते की रजोगुणाच्या प्रभावाखाली केलेले कोणतेही कर्म हे निश्चितच दुःखकारक ठरते. कारण कसं आहे ना, तिथे वासना आहे, मला त्या कर्माची फळं भोगायची, मी भोगता आहे. भगवंतांचं तिथे पुन्हा स्थानच नसतं, विस्मरण असतं. करतात म्हणजे कुठेतरी पुण्यकर्म यज्ञ केले जातात, पण तिथे कुठेतरी सकाम कर्म, सगळ्या कर्माची फळं मला. आणि म्हणून मग अशा व्यक्तीला ज्ञानाचा सुद्धा कुठेतरी अभाव असतो आणि मग त्या गोष्टीची हाव ही संपतच नसते. आणि म्हणून मग अशा वेळेला त्या रजोगुणी व्यक्तींना या खालच्या योनीमध्ये म्हणजे पृथ्वी लोकावरती जन्म मिळतो. याचं तात्पर्य दिलेलं आहे भरपूर, पण ठीक आहे, आपण पुढे जाऊया. काही संदर्भ असतील त्याच्यामध्ये. हरे कृष्णा. मीनल माताजी वाचू शकता? हो, वाचते. हरे कृष्ण. सत्वात ऐकू हे आहे का माझं? हो, सत्वात संजायते ज्ञानम रजसो लोभ एव च प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेव च. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण सत्वगुणी व्यक्तीला कसं हवं असतं की ज्ञानामध्ये त्याची प्रगल्भता असते. आणि मग भगवद्गीतेचा अभ्यास, भागवतमचा अभ्यास, इतर श्लोक, प्रभुपादांची सगळी पुस्तकं वाचून, आणि मग ही कशा प्रकारे तर या सात्विकतेपासून त्यांना, सात्विक व्यक्तीला काय हवं असतं, नॉलेज हवं असतं. नॉलेज कीप्स एनलाइटिंग. बऱ्याच मनातल्या गोष्टींचा काय म्हणतात ना त्याला पूर्णपणे उत्तर मिळू शकतात. आणि म्हणून त्यांच्यासाठी कृष्ण भावनेचा विधी सांगण्यात आलेले आहे. तर कृष्ण भावनेद्वारे समाजामध्ये सत्वगुणांचा विकास होईल. जेव्हा सत्वगुणांचा विकास होईल तेव्हा लोक वस्तूंना यथार्थ रूपामध्ये पाहू शकतील. तमोगुणी लोक हे पशुवतच असतात आणि म्हणून ते वस्तूंना यथार्थ रूपामध्ये यथार्थ रूपामध्ये पाहू शकतील. तमोगुणी लोक हे पशुवतच असतात आणि म्हणून ते वस्तूंना यथार्थ रूपामध्ये पाहू शकत नाहीत. उदाहरणार्थ तमोगुणाच्या प्रभावामुळे ते जाणू शकत नाहीत की प्राण्यांची हत्या केल्याने पुढील जन्मी ते त्याच पशुकडून मारले जाण्याची शक्यता आहे. लोकांना वास्तविक ज्ञानाचे ज्ञान नसल्यामुळे, शिक्षण नसल्यामुळे ते बेजबाबदार असतात. आणि म्हणूनच इथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव इज व्हेरी डेंजरस. म्हणून दॅट व्हॉट एव्हर यू हॅव, की त्या ज्ञानाचा पूर्णपणे अभ्यास करून, म्हणजे त्या गोष्टीचा अभ्यास करून ते ज्ञान जास्तीत जास्त आत्मसात करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून सत्वगुणापासून ज्ञान, रजोगुणापासून लोभ आणि तमोगुणापासून प्रमाद आणि आळस हा निर्माण होतो. हरे कृष्णा. येस योजना माताजी वाचू शकता? हरे कृष्णा. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. हरे कृष्णा. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि निंद्य तमोगुणात स्थित आहेत. त्यांचे नरक लोकात अधपतन होते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग हे उच्चतर लोकांमध्ये जातात जे आपण आधीच्याही, आणि रजोगुणांना पृथ्वीवर एक पुन्हा चान्स मिळतो पृथ्वी लोकात वास करायचा. आणि निंद्य तमोगुणात ते आहे ते नरक लोकात, नरयुगिनीमध्ये, सगळ्या खालच्या योनी ज्या आहेत त्या सगळ्या पशु योनीमध्ये आणि नरक योनीमध्ये त्यांना जन्म मिळतो. तमोगुणांच्या वृद्धीचे परिणाम अत्यंत धोकादायक असतात, म्हणून जघन्य म्हटलंय त्याला. भौतिक प्रकृतीमध्ये हा अत्यंत कनिष्ठ गुण आहे आणि म्हणून तमोगुणी व्यक्ती ही पूर्णपणे रसातळाला जाते. आपण जे म्हटलं कामात क्रोधो बीजा येते, क्रोधात
भवती संभवा, की कशा प्रकारे कामातून म्हणजे त्या वासनेतून मग क्रोध, आणि क्रोध होणारा क्रोध नाही झाला तर त्या बुद्धीचा नाश होतो, मन संभ्रमित होतं, आणि मग तो अजूनच कुठेतरी आपण म्हणतो ना सोकॉल्ड म्हणजे सध्याचं जे डिप्रेशन आणि या गोष्टीमध्ये, मग स्वतःच्याच लूपमध्ये, कारण तो स्वतःला इतक्या त्या गोष्टींमध्ये, पण त्याच्यावरती आहेत गोष्टी, म्हणजे तेवढा एक ठीक आहे, मनाला तो आजार होणं इज नॉट, पण त्याच्यातनं बाहेर कसायचं हा मार्ग मिळवणं हे जास्त गरजेचं आहे हे जाणणं. कारण नॉलेज कीप्स यू अनलाइटनिंग, म्हणून तो सत्वगुण का पुढे जाऊ शकतो, कारण तो त्यावर अभ्यास करून वेळ देऊन त्या गोष्टीला जाणून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. हरे कृष्णा. मीनल माताजी वाचा. येस. हरे कृष्ण. नान्यन् गुणेभ्य कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही, आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आपण जे म्हटलं, देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारम यन्नम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र, धीर मनुष्य धीरस्तत्र न मुह्यति, जो आत्मसाक्षात्काराच्या, जो आत्म्याला जाणतोय तो परमात्म्याला जाणू शकतो, तो सर्वोच्च नियंत्रकाला जाणू शकतो, तो भगवंतांना जाणू शकतो. कारण जो परम पुरुष आहे, जो पुरुषोत्तम योग आपण पुढचा बघणार आहोत, तर तो गुणातीत असलेले परम पुरुष ज्यांना भगवंतांना जो जाणतो आहे, तो निश्चितच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. कारण आपण मूळ भगवंतांसारखेच आहोत हो. कारण आपण आध्यात्मिक आहोत, आपण गुणांनी, आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखेच आहोत, पण आपण भरकटतो आहोत कशाने, त्रिगुणांच्या प्रभावाने. कारण तो रजो आणि तमोगुण आपल्याला खेचतोय, खाली खेचतोय, आणि मग कुठेतरी रसातळाला जाऊन पतन होतंय, अधःपतन होतंय. आणि म्हणून इथे जाणून घ्यायचंय आपल्याला की त्रिगुणांच्या पकडीमुळे आपण कसे त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहोत हे जाणू शकतो. नाही सॉरी, त्रिगुणांच्या पकडीमध्ये सापडल्यामुळे तो असहाय्य असतो, परंतु आपली मूळ स्वरूप स्थिती जाणल्यावर आध्यात्मिक जीवनाला वाव असणाऱ्या दिव्य स्तराला तो प्राप्त होऊ शकतो. वस्तुतः जीव हा विविध कर्मांचा करता नसतोच. विशिष्ट गुणांद्वारे संचालित विशिष्ट प्रकारच्या शरीरामध्ये तो स्थित असल्यामुळे त्याला ते कर्म करणं भाग पडतं. कारण 84 योनींमधून त्याला जो जन्म मिळतो तो त्याला त्याच्या कर्मानुसार मिळतो, आणि तो स्वतः करता नाहीच येतो, त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली, म्हणजेच सत्व रज आणि तमो गुणांच्या प्रभावाखाली तो ते कार्य करीत असतो. आध्यात्मिक गुरुच्या सहाय्याविना आपण कोणत्या स्थितीमध्ये आहोत हे मनुष्य जाणू शकत नाही. अधिकृत आध्यात्मिक गुरुच्या, उत्तम आध्यात्मिक गुरु, अधिकृत, द बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, अधिकृत आध्यात्मिक गुरूंच्या संघाद्वारे तो आपले वास्तविक स्वरूप जाणू शकतो. मग निश्चित जे गुरु आहेत ते तुम्हाला गाईड करू शकतात तुम्ही कुठल्या स्वरूप स्थितीमध्ये आहात, आणि निश्चितच आपण भगवंतांचे दास असल्याची जी स्वरूप स्थिती ते आपल्याला सांगतात. आणि अशा स्वरूप स्थितीच्या ज्ञानाद्वारे तो पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये स्थिर होतो. कृष्ण भावना भावित मनुष्यावर प्राकृतिक गुण आपला प्रभाव पाडू शकत नाहीत. कारण जो मनुष्य 7व्या अध्यायात सांगितला आहे, जो मनुष्य श्रीकृष्णांना शरण गेला आहे तो भौतिक प्रकृतीच्या कर्मातून मुक्त झाला आहे. म्हणून ज्याला यथार्थ वस्तुज्ञान झाले आहे, त्याच्यावरील भौतिक प्रकृतीचा प्रभाव हळूहळू नष्ट होतो, की ज्याला भगवंत कळले आहे. या सगळ्याचा सार काय हो, की ज्याने भगवंतांना जाणलं आहे तो भगवंतांची प्राप्ती करू शकतो. मग ते ज्ञान वाचून त्याला कळवून घेणं, ते आत्मसात करणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणूनच हेच खरं आहे, हे जेव्हा जो जाणतो तेव्हा निश्चितच तो भगवंतांच्या लोकांची प्राप्ती करतो, गोलोक धामाला परत जाऊ शकतो. पुन्हा उठून या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये त्याला जन्म घ्यावा लागत नाही. गुणानेता वाचा कोण वाचणार आहे? पुष्पलता माताजी वाचायचंय, मीनल माताजी, कोणीही वाचा. योजना माताजींचं झालं का वाचून? नाही, वाचू का? हा वाचा. गुणानेता. गुणानेतानतीत्यत्रीन् देहि देह समुद्भवान् जन्म मृत्यू जरा दुःखै विमुक्तो मृतमश्नुते. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित
या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखांतून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हे कृष्ण. मग त्याला गोलोकधामामध्ये जायचंच आहे, पण त्या गोलोकधामामध्ये जरी जायचं असलं तरी या देही या संस्कृत शब्दाचा अर्थ देहधारी असो असा होतो. मनुष्य जरी या भौतिक देहामध्ये बद्ध असला तरी आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करून तो प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त होऊ शकतोस. सर्वं कृष्णार्पणम. या देहात असूनही तो आध्यात्मिक जीवनाच्या सुखाचा अनुभव घेऊ शकतो, कारण या देहाचा त्याग केल्यानंतर निश्चितच तो आध्यात्मिक जगताला प्राप्त होतो. आणि म्हणूनच दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर कृष्ण भावनामय भक्ती ही भौतिक बंधनातून मुक्त होण्याचं लक्षण आहे. आणि याचे स्पष्टीकरण 18व्या अध्यायात करण्यात येईल. जेव्हा मनुष्य प्राकृतिक गुणांच्या प्रभावातून मुक्त होतो तेव्हा तो भक्तीमध्ये प्रवेश करतो. साहजिकच, कारण तिथे कुठेतरी ती जी प्राकृतिक गुण जे आहेत ना, तर ते तुम्हाला बद्ध करतायत. पण जेव्हा ती कृष्ण भावना जोपासायची आहे, जेव्हा त्रिगुणातीत जायचंय, कारण या गुणांच्या सत्व गुणाच्या पलीकडे गेल्याशिवाय ती बद्धता नाही काढता येत. तोपर्यंत बद्धच राहणार आहे तो जीवात्मा. म्हणून त्याला जर त्यापासून मुक्त करायचं असेल तर त्याच्या पलीकडे जाणं, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करायची असेल तर निश्चितच त्याप्रमाणे आपलं आचरण करणं हे नक्कीच महत्वाचे आहे. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी, मीनल माताजी, कोणी वाचू शकता? अजूनही कोणाला वाचायचं असेल माताजी वाचा. वनिता माताजी, कोणी वाचू शकता? हरे कृष्णा. वाचू का? हा, कोणाला वाचायचं नाहीये का? मीनल माताजींना नाही, इतरांना हवा असेल चान्स तर वाचते वाचा. वाचते. अर्जुन उवाच कैर्लिंगीन स्त्रीन गुणानेतान अतीतो भवति प्रभो किमाचार कथम चैतां स्त्रीन गुणान अतिवर्तते. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून जसं जसं स्थिताधीर मुनी, मग तो कसा चालतो, कसा बोलतो, कसा वागतो, कसा लिहितो, हे सगळं अर्जुनाला पाहिजे होतं. जेव्हा भगवंतांनी सांगितलं की सगळी इंद्रिय सगळं कळतंय पण तरी पण वळत नाहीये, तेव्हा अशी व्यक्ती, मग फक्त स्थिर व्यक्ती जिनी स्वतःच्या मनावरती ताबा मिळवलेला आहे, अशी स्थिताधीर व्यक्ती निश्चितच या गोष्टींना प्राप्त करू शकते. कुठल्या? तर कुठेतरी ती पकड आणि कुठेतरी त्रिगुणातीत जायचं असेल आणि स्थिताधीर या मनाला स्थिर करण्याची सुद्धा त्यांच्यामध्ये ती एक प्रकारची ती वृत्ती डेव्हलप होते. आणि म्हणूनच अशा प्रकारे की अर्जुन प्रश्न विचारतोय भगवंतांना की असे मनुष्य कसे असतात. या श्लोकामध्ये अर्जुनाने विचारलेले प्रश्न योग्यच आहेत. त्रिगुणांना पूर्वीच पार केले आहे अशा मनुष्याची लक्षणे अर्जुन जाणू इच्छितो. प्रथम तो अशा दिव्य पुरुषाची लक्षणे विचारित आहे. असा मनुष्य त्रिगुणांच्या प्रभावाच्या पलीकडे गेला आहे हे कोणालाही कसे समजू शकेल? अर्जुनाचा दुसरा प्रश्न आहे की तो मनुष्य कसा राहतो, त्याचे कर्म कोणते असते, तो स्वेच्छाधारी असतो की नियमाचारी असतो, त्यानंतर दिव्य स्वभावाची तो ज्या माध्यमाने प्राप्ती करतो त्या माध्यमाबद्दल अर्जुन विचारतो. हे फार महत्वपूर्ण आहे. मनुष्य ज्या प्रत्यक्ष साधनांद्वारे सदैव दिव्य तत्वामध्ये स्थित राहू शकतो त्या साधनांविषयी तो जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत ती लक्षणं अभिव्यक्ती होण्याची शक्यताच नाही. म्हणून अर्जुनाने विचारलेले हे सारे प्रश्न अत्यंत महत्वपूर्ण आहेत आणि भगवंत त्याची उत्तरं पुढील श्लोकामध्ये देत आहेत की कशा प्रकारे. मग हे जाणल्याशिवाय त्याला ती प्रॉपर चॅनल करणार नाही की कशा प्रकारे ही व्यक्ती आहे आणि ही कशा स्वरूपाची आहे, काय त्याचं उदाहरण आहे, कसा त्याचं स्वरूप असेल, तर हे जाणून निश्चितच हे जाणणं अतिशय महत्वपूर्ण आहे. मनुष्य ज्या प्रत्यक्ष साधनांद्वारे सदैव दिव्यत्वामध्ये स्थित राहू शकतो आणि त्या साधनांविषयी तो जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत ही लक्षणे अभिव्यक्ती होण्याची शक्यताच नसते. कारण तिथे कुठेतरी अभिव्यक्त होऊ शकत नाही. जर ती कृष्ण भावना डेव्हलप करून गुणातीत होऊन त्या गोष्टी डेव्हलप केल्या तर निश्चितच ते शक्य आहे. भगवंत याचं उत्तर देत आहेत. हो, छान.
श्री भगवान वाच. कुणाला म्हणायचंय? वाचू का? वाचा वाचा. श्री भगवानुवाच प्रकाशं च प्रवृत्तिं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तन्त इत्येवं योऽवतिष्ठति नेङ्गते समदुःखसुखस्वस्थः समलोष्टाश्मकाञ्चनः तुल्यप्रिया प्रियो धीरस्तुल्यनिन्दात्मसंस्तुतिः मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीतः स उच्यते. हरे कृष्ण. हे कृष्णा. येस. आता त्याचे हे हे गुण सांगितलेले मोठं आहेत आहे. त्या व्यक्तीचे. तर हे गुण भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. तर अशा व्यक्तीचं वर्णन भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय की अशी व्यक्ती म्हणजे गुणांच्या पलीकडे जाऊ शकते. तर वाचू शकता माताजी? हो. श्री भगवान हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं अतिशय सुंदर असं वर्णन भगवंतांनी. गुणातीत. मग अर्जुनाला जायचं तर आहे, अर्जुनाला जाणायचंय की सत्व गुणांच्या पलीकडे जाणारी व्यक्ती कशी असते. मग ह्या सगळ्या गोष्टी जर आत्मसात करायच्या आहेत तर काय करायचंय नक्की, आणि कुठल्या गोष्टींना जर अवलंबित केलं, कुठल्या गोष्टींना जर अवलंबिलं तर निश्चितच मनुष्य गुणातीत जाऊ शकतो. आणि म्हणून आपल्याला ज्या 13व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सुरुवातीच्या श्लोकांमध्ये जे ज्ञान आहे आणि बाकी सगळं अज्ञान आहे, मग आधीही आपण जेव्हा स्थिताधीर मुनीबद्दल जाणलं आणि आताही आपण जाणतोय, तर ही लक्षणं. मग ही लक्षणं म्हणजे काय, तर कुठेतरी समभाव, समतोल राखणं, गोष्टींमध्ये समतोल राखणं. आणि म्हणून मनुष्यात जोपर्यंत देहात दात्म्याची जाणीव असते तोपर्यंत तो केवळ इंद्रिय तृप्तीनेच कर्म करू शकतो. परंतु जेव्हा तो आपली भावना श्रीकृष्णांच्या ठाई अर्पण करतो तेव्हा तो इंद्रिय तृप्तीपासूनच इंद्रिय तृप्ती आपोआपच थांबते. मनुष्याला या देहाची आवश्यकता नाही, तसेच त्याने देहाच्या आदेशांचं पालन करण्याचीही आवश्यकता नाही. शरीरामधील प्राकृतिक गुण कार्य करतीलच, परंतु आत्मा अशा क्रियांपासून अलिप्तच असतो. तो अलिप्त कसा जातो, तर तो देहाचा उपभोग घ्यावयाची इच्छा करीत नाही किंवा देहाच्या बाहेरही जाण्याची इच्छा करीत नाही. याप्रमाणे दिव्यावस्थेमध्ये स्थित झाल्यामुळे भक्त आपोआपच मुक्त होतो. त्याने प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे मुक्त होण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. साधारण हे संदर्भ आहेत. आणि म्हणून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की अशी व्यक्ती, मग जे आपण बघितलं की अशा या सगळ्या बॅलन्स्ड व्यक्तीमध्ये निश्चितच या गुणांचा पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला, पूर्णपणे प्रभाव असतो आणि पूर्णपणे या व्यक्ती तशा स्वरूपाने गोष्टी जाणू शकतात, जे मग मित्र, शत्रू, सुखाने हुरळून नाही जायचंय, दुःखामध्ये होरपळायचं नाही, या सगळ्या गोष्टींची जाणीव होऊन मनुष्य त्या स्वतः आत्मसात करून जेव्हा ते इम्प्लिमेंट करेल ते निश्चितच तो गुणातीत व्हायला तयार असेल आणि तो आपल्या भौतिक कर्मांचा परित्याग करेल आणि निश्चितच या गोष्टी त्याप्रमाणे शक्य असतात. हे सगळं तात्पर्य त्याच संदर्भात सांगितलेलं आहे की तमोगुणी व्यक्तींचं काय होऊ शकतं आणि मग अशा प्रकारे या सत्व, रज आणि तमो गुणांच्या पलीकडे जाणारी व्यक्ती कशी असू शकते. येस. कोणाला वाचायचंय? माताजी, योजना माताजी वाचा. मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते
सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण. तो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो. तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्या ब्रह्मस्तराप्रत उन्नत होणं, भगवंतांच्या ब्रह्मरूपाशी, मग या स्तराप्रत उन्नत होऊन गुणातीत, कारण तो सत्वगुण बांधतोय, मग त्याच्या पलीकडे जायचं आहे आणि त्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत उन्नती, स्वतःला तितकं त्या लेव्हलचं बनवायचं आहे. आणि म्हणून मग दिव्यावस्था प्राप्त करण्याचे साधन कोणते? अर्जुनाच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा श्लोक आहे की या दिव्यावस्थेला प्राप्त करायचे म्हणजे नक्की काय करायचं आहे. तर भौतिक जगत, पूर्वी सांगितल्याप्रमाणे भौतिक जगत हे प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली कार्य करीत आहे. मनुष्याने प्राकृतिक गुणांच्या क्रियांमुळे विचलित होऊ नये. अशा क्रियांमध्ये आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो आपली भावना कृष्ण कर्म करण्यामध्ये संलग्न करू शकतो. काय करू शकता बघा, या गोष्टी आत्मसात करायच्या आहेत, गुणातीत व्हायचंय. मग या छोट्या छोट्या गोष्टी ज्याचा गायडन्स उत्तम आध्यात्मिक गुरु देऊ शकतात, जे आपण आधीच्याही मगाशी एका कशामध्ये आपण बघितलं, एका श्लोकामध्ये, पूर्वी काही श्लोकांमध्येही याचा उल्लेख आहे. आणि म्हणूनच आपल्या भावना गुंतवण्यापेक्षा तो आपली भावना कृष्ण कर्म करण्यामध्ये संलग्न करू शकतो. म्हणजेच आधीच्या श्लोकांमधला जो उल्लेख मला म्हणायचा होता की कृष्ण भावनेमध्ये, आणि म्हणूनच जो कृष्ण भावनेमध्ये स्वतःला संलग्न करतो आहे तो निश्चितच पुन्हा उठून या भौतिक जगतामध्ये जन्म घेणार नाही. श्रीकृष्णांच्या कोणत्याही रूपाच्या, अर्थात विस्तारित रूपाच्या सेवेमध्ये जो संलग्न होतो ती दिव्यावस्थेत स्थित असल्याचे मानले जाते. मनुष्याने जाणले पाहिजे की श्रीकृष्णांची ही सर्व रूपे पूर्ण सच्चिदानंदमयी आणि दिव्य आहे. भगवंतांची अशी ही रूपे सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असतात आणि त्यांच्याकडे सर्व दिव्य गुण असतात. म्हणून या प्राकृतिक गुणांना पार करणे जरी कठीण असले तरी मनुष्य जर एकनिष्ठेने श्रीकृष्ण किंवा त्यांच्या विस्तारित रूपांच्या सेवेमध्ये संलग्न झाला तरी तो सहजगत त्या गुणातीत होऊ शकतो. त्याने स्वतःला तसं मोल्ड केलं पाहिजे आणि म्हणून सात्विकतेच्या पलीकडे जायचं आहे. मग तितकं ग्रहण वाढवलं पाहिजे, अभ्यासाची प्रक्रिया वाढवून कशा प्रकारे ज्ञानाचं अनुशीलन केलं पाहिजे. ज्ञानाचं त्याचबरोबर आपल्याला, आपण बघितलं की निष्काम कर्म आहे आणि म्हणूनच इथे सच्चित आनंद, सच्चिदानंदमयी, की भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करायची तर त्याप्रमाणे भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी ते कर्म, आणि तो संतोष, ही सेवा निश्चितच योग्य प्रकारे असते. आणि म्हणून मग आपण इथे बघितलं की राजाचा वैयक्तिक सहाय्य होण्यासाठी आवश्यक पात्रता मिळणे आवश्यक असते. कारण कशा प्रकारे राजा आहे आणि त्याचा आपण त्याचं उदाहरण वरती दिलेलं आहे. मला राजाचा वैयक्तिक सहाय्य आवश्यक ही पात्रता म्हणजेच ब्रह्म होणे, सर्व भौतिक विकारांपासून मुक्त होणे होय. ठीक आहे. सो इथेच आपल्याला ते दाखवते आणि वरती सच्चिदानंदमयी, आणि म्हणूनच ब्रह्म होणे किंवा सर्व भौतिक विकारांपासून मुक्त होणे होय. वेदांमध्ये सांगितले की ब्रह्मैव सन ब्रह्मा पियेती, मनुष्य ब्रह्म होऊन परब्रह्माची प्राप्ती करू शकतो. याचा अर्थ आहे की मनुष्याने गुणात्मक दृष्ट्या ब्रह्माशी एकरूप झाले पाहिजे. ब्रह्मप्राप्ती झाल्यावर तो आपले जीवात्मा म्हणून ब्रह्मस्वरूपच गमावत नाही. म्हणजे तो त्यांनी जर असं करून ठेवलं की राजाचा वैयक्तिक सहाय्यक होण्यासाठी जशी आवश्यक पात्रता असते तर त्याप्रमाणे ती कॅटेगरी, ती तशा प्रकारची सेवा, तशा प्रकारची आवश्यक गोष्ट म्हणजेच ब्रह्म होणे किंवा भौतिक विकारापासून मुक्त होणे होय. आणि म्हणून यावरती फोकस देताना आपण जाणून घेतोय की ब्रह्मरूपाशी निगडित गोष्ट आहे. आणि म्हणून इथे वेदांचा सपोर्ट घेऊन परब्रह्माची, मनुष्य ब्रह्म होऊन परब्रह्माची प्राप्ती करू शकतो. कारण जो परब्रह्म म्हणजे कोण? परमेश्वर, भगवंत. आणि म्हणून त्यांची ही प्राप्ती कोण करू शकतं? जर या अनुयायांचा, म्हणजे या भक्तांचा संघ, भक्तांचं असोसिएशन असलं तर निश्चितच ही गोष्ट शक्य होते. ब्रह्मस्वरूप गमावत नाही बघा, तो त्याचं ओरिजिनल ब्रह्मस्वरूप गमावत नाही. आणि म्हणूनच ते नंतर आपल्याला दिलेलं आहे. आता ह्याच्यात मला वाटतं शेवटचा श्लोक आहे. येस माताजी, वाचू शकता योजना माताजी? हो. ब्रह्मणो हि
प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्णा. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता खूप सुंदर तात्पर्य, हा शेवटचा श्लोक आहे, आपण हे तात्पर्य घेऊया की ज्याच्यामध्ये क्लिअर होतं आणि कशा प्रकारे भगवंत आधार देणारे. जसं आपण आधी बघितलं की माळेचे मणी आहे आणि या सगळ्यावरती एक सेकंड हा जरा, एकच एकच मी येस. आणि म्हणून ब्रह्माचं स्वरूप हे अमृत, अव्ययी, शाश्वत आणि सुखमय आहे. दिव्य साक्षात्काराचा प्रारंभ हा ब्रह्मापासूनच होतो. दिव्य साक्षात्काराचा मध्यभाग अर्थात दुसरी पायरी म्हणजे परमात्मा आहे. आपण म्हटलं ना, ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. तर आता कसं आहे की इथे आपण बघतो की निराकारवादी जे आहेत, जे भगवंतांच्या साकार रूपाला जाणत नाही, ते ब्रह्मामध्ये विलीन होण्याची त्यांची कुठेतरी इच्छा असते. मग परमात्मा रूपाशी जे निगडीत आहेत ते वैकुंठ, म्हणजे भगवंतांच्या वैकुंठवासाला, गोलोकधामाला. मग जे परमात्मा आणि भगवान रूपाला जाणतायत ते निश्चितच त्या पुन्हा भौतिकतेमध्ये परतून न येण्याच्या धामाला परत जात असतात. पण इथे आपल्याला ज्या ब्रह्मापर्यंत पोचायचंय, दिव्य साक्षात्काराचा मध्यभाग म्हणजे दुसरी पायरी परमात्मा आहे. आणि अर्थात दुसरी पायरी म्हणजे परमात्मा आहे, पुरुषोत्तम भगवान म्हणजे अंतिम पायरी. म्हणून परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्म हे दोन्हीही परम पुरुषावर आश्रित आहेत. 7व्या अध्यायात वर्णन करण्यात आले आहे की भौतिक प्रकृती ही भगवंतांच्या अपराशक्तीची अभिव्यक्ती आहे. भगवंत कनिष्ठ अपरा प्रकृतीमध्ये पराप्रकृतीच्या अंशांना गर्भस्थ करतात, जे आपण आधीच्याही श्लोकांमध्ये, आता दुसऱ्या तिसऱ्या श्लोकांमध्ये जे आपण बघितलं की बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, ते भौतिक प्रकृतीला गर्भस्थ करून जीवांची निर्मिती करतात. येतंय लक्षात? आणि म्हणूनच अपरा प्रकृतीशी पराप्रकृतीचा संबंध येतो की ही जी कनिष्ठ प्रकृती आहे, ही कनिष्ठ प्रकृती कोण आहे? भौतिक प्रकृती. आणि या भौतिक प्रकृतीचा या परा म्हणजे जीवाशी संबंध येतो आणि अशी ही संलग्नता दाखवलेली आहे. भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध झालेला जीव जेव्हा आध्यात्मिक ज्ञानाच्या अनुशीलनास प्रारंभ करतो, तेव्हा तो भौतिक बद्धावस्थेपासून क्रमशः परमेश्वराच्या ब्रह्मरूप स्तराप्रत उन्नत होतो. मग तेव्हा म्हणूनच तो जेव्हा भौतिकतेपासून स्वतःला अलिप्त करून, ती जी आपण म्हणतो ना की भक्तीचा टप्पा हा श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती, ती जी अनर्थ निवृत्ती करण्याची क्रिया आहे ती करायला कुठेतरी सुरुवात होते. आणि म्हणूनच इथे कुठेतरी आपण त्या ब्रह्मस्वरूपाशी, म्हणून भगवंतांच्या ब्रह्मस्वरूपाशी याला निगडीत केलेलं आहे. आणि म्हणूनच या अनुशीलनास प्रारंभ करणे म्हणजे त्या ब्रह्मस्तराप्रत उन्नत होणे. आणि जीवनातील या ब्रह्मस्तराची प्राप्ती म्हणजेच आत्मसाक्षात्काराची पहिली पायरी होय. या स्तरावरील ब्रह्म साक्षात्कारी पुरुष हा भौतिक उपाधींच्या पलीकडे गेलेला असतो, परंतु वास्तविकपणे ब्रह्म साक्षात्कारात परिपूर्ण नसतो. त्याच्या इच्छेनुसार तो ब्रह्मस्तरावरच स्थिर राहू शकतो आणि त्यानंतर हळूहळू परमात्मा साक्षात्काराप्रत उन्नत होऊ शकतो आणि त्यानंतर पुरुषोत्तम भगवान रूपाच्या साक्षात्काराची प्राप्ती करू शकतो. या संदर्भातील अनेक उदाहरणे वेदांमध्ये आढळतात. चतुष्कुमार हे ब्रह्म साक्षात्कारी होते. बघा, चतुष्कुमार, 4 कुमारांचं जे उदाहरण दिले ते नास्तिक होते, त्यांना माहिती सुद्धा नव्हतं. म्हणजे त्यांचा कशा प्रकारे त्यांनी जेव्हा त्या फुलांचा वास घेतला तेव्हा त्यांना तो साक्षात्कार झाला आहे. की इथे म्हटलेलं आहे की चतुष्कुमार हे ब्रह्म साक्षात्कारी होते, परंतु क्रमाक्रमाने ते भक्ती स्तराप्रत उन्नत झाले. ब्रह्मस्वरूप म्हणजे काय? की कुठेतरी भगवंतांच्या निराकार स्वरूपाला जे जाणताय. मग ते जसं आपण 12व्या अध्यायामध्ये बघितलं की भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. पण भगवंत काय म्हणत आहेत की जे लोक निराकारवादी जरी आहेत तरी ते हळूहळू का होईना
ते परमात्मा आणि भगवान स्वरूपाला जेव्हा जाणतील, हळूहळू का होईना त्या मार्गावरती ते मार्गस्थ झालेले आहेत, ऍटलिस्ट त्यांना तो रूट मिळालेला आहे. आणि म्हणूनच क्रमाक्रमाने हे कसं आहे ना, असं मॅजिक होऊ शकत नाही. जे निराकारवादी आहेत, जे मायावादी आहेत ना, त्यांचं काहीच होऊ शकत नाही, कारण ते भगवंतांना जाणतच नाही, ते भगवंतांवर विश्वासच ठेवत नाहीत. म्हणजे निराकारवादी आहेत जे जाणतायत की एक शक्ती आहे, ही भगवंतांपासूनची एक शक्ती आहे, त्यांना निश्चित या मार्गावरती उन्नती साधू शकतात, त्यांना उन्नती होऊ शकते त्यांची. मग ती क्रमाक्रमाने होऊ शकते, भक्ती स्तराप्रत ते उन्नत होऊ शकतात. तसं चतुष्कुमारांचं झालं, आणि चतुष्कुमारांनी सुद्धा त्या फुलांचा वास घेत घेत मग ते त्या भक्तीच्या मार्गावरती आले, आणि मग ते तिथे भक्त बनलेले आहेत. जो निर्विशेष ब्रह्माच्या पलीकडे जाऊ शकत नाही, त्याचे पुन्हा पतन होण्याची संभावना असते. मग तो जेव्हा निर्विशेष ब्रह्माच्याच स्टेजवर तो जर स्टिक राहिला आणि त्याला मानायचंच नाही, एक शक्तीच आहे, तर देन इट इज देर आर मेनी चान्सेस की तो खाली पतन होऊ शकतं त्याचं निश्चित. मग ते कुठेतरी कसं आहे, मग त्याला जर कोणी मायावादी लोक भेटली तर त्या पुन्हा त्याचं पतन होऊ शकतं. हे नाहीच आहे काही, याचं अस्तित्वच नाही. मग देन ही इज कम्प्लिटली काय म्हणतात ना, शेकन. श्रीमद भागवतात म्हटले आहे की मनुष्य जरी ब्रह्मस्तरावर आरूढ झाला तरी जर त्याने अधिक उत्तरोत्तर प्रगती केली नाही आणि परमपुरुषाचे ज्ञान प्राप्त केले नाही तर त्याची बुद्धी पूर्णपणे शुद्ध होऊ शकत नाही. म्हणून ब्रह्मस्तरावर आरूढ होऊन सुद्धा जर मनुष्य भगवत भक्तीमध्ये संलग्न झाला नाही तर त्याचे पतन होण्याचीच शक्यता असते. अशा प्रकारे ह्या गोष्टींचे संदर्भ आपल्याला दिलेले आहेत. आणि शेवटी सांगताना आपण या त्रिगुणांच्या संघामुळे त्याच्यावर म्हणजे स्वभावता जीव हा ब्रह्मस्वरूप असला तरी त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते बरं का. की तो जरी ब्रह्मस्वरूप असला तरी कसं आहे ना, की मी भोगता, मला माझ्यापासून आहे, हे कुठेतरी मग मनामध्ये अजून ठाम आहे. आणि मग यास्तव त्याचं पतन होतं. जर तो ब्रह्मस्वरूप असला आणि या गोष्टींना तो तो भगवंताला मानत नाहीये, आत्मा हा परमात्म्याचा अंश इथपर्यंत नाही जाणलं, तर पुन्हा त्याचं पतन होण्याची निश्चित शक्यता असते. आपल्या स्वरूप स्थितीमध्ये जीव त्रिगुणातीत असतो, म्हणजे स्वरूप स्थिती दास, मी भगवंतांचा सेवक आहे, परंतु भौतिक प्रकृतीच्या संघाने तो त्रिगुणांमध्ये बद्ध असतो. कारण तो त्रिगुणातीत कधी असतो, जेव्हा तो तीन गुणांच्या आधी, म्हणजे तीन गुणांच्या संपर्कात येण्याच्या आधी तो असा अनमॅनिफेस्टेड, म्हणजे तो कसा असतो, गुणातीतच असतो, आध्यात्मिकच असतो. आणि या त्रिगुणांच्या संघांमुळे त्याच्यावर प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छाही राहतेच. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तीमध्ये संलग्न झाल्यामुळे तो तात्काळ दिव्यावस्थेमध्ये स्थित होतो आणि प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची त्याची अवैध इच्छा नष्ट होते. कारण का, कृष्ण भावना डेव्हलप होती. म्हणून श्रवणम, कीर्तनम, स्मरणम इत्यादी प्रारंभ होणाऱ्या भक्तियोगाचा भक्तांच्या संघामध्ये श्रवण, कीर्तन आणि स्मरण यापासून आधीपासून प्रारंभ होणाऱ्या भक्तियोगाचा भक्तांच्या संघामध्ये अभ्यास केला पाहिजे. हळूहळू अशा सत्संगामध्ये आध्यात्मिक गुरुच्या कृपेने मनुष्याची प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा नाहीशी होते आणि तो दृढपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये स्थिर होतो. या विधींचे विस्तारित वर्णन या अध्यायाच्या 22व्या श्लोकापासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत करण्यात आलेले आहे. कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की भगवंतांच्या दृढमयी सेवेमध्ये स्थिर होऊन आणि या विधींचं मग कशा प्रकारे या गोष्टींना करायचं आहे हे आपण आधीच्या श्लोकांमध्ये जाणलेलं आहे. की मग यासाठी की जेव्हा भगवंतांना विचारलं अर्जुनाने की कसं हा आचरण करणार आहे, तेव्हा भगवंतांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे की ही व्यक्ती कसं आचरण करेल, कशा प्रकारे गुणातीत जायचंय म्हणजे काय, तर ते जे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे तो समतोल राखणं हे महत्वाचं आहे. आणि ते ज्ञान सगळं जे आपल्याला 22, 23, 24, 25 या श्लोकांमध्ये भगवंतांनी दिलेलं आहे. आणि या विधींचं विस्तारित वर्णन त्या 22व्या श्लोकापासून शेवटच्या श्लोकापर्यंत करण्यात आलंय. पण 22 ते 25 आपल्याला पूर्णपणे त्याचं वर्णन केलंय. भगवत भक्ती अत्यंत सुलभ आहे, जे आपण आधी बघितलं 9व्या अध्यायामध्ये. अतिशय आनंद देणारी अशी भगवत भक्ती आहे. हा मार्ग अतिशय सुलभ आहे आणि अतिशय आनंद देणारा आहे. मनुष्याने सदैव भगवत सेवेमध्ये युक्त राहावे, भगवत प्रसाद ग्रहण करावा, भगवंतांच्या चरणकमलांना अर्पिलेल्या फुलांचा सुगंध घ्यावा, भगवंतांनी लीलास्थळांना भेट द्यावी, भगवंतांच्या इथे जाणायला पाहिजे, भगवंतांच्या लीला जिथे झाल्या आहेत त्या स्थळांना भेट द्यावी. जसं वृंदावन आहे, निरनिराळ्या प्रकारची, म्हणजे वृंदावनामध्ये तर भगवंतांच्या जास्त लीला, मग भगवंतांची सगळीच धामं जी आहे, मथुरा आहे, सगळ्याच्या जिथे भगवंतांनी लीला केलेल्या आहेत अनेक, त्या स्थानांना निश्चितच आपण भेट द्यावी.
त्यांच्या विविध लीलांविषयी अध्ययन करावे, भगवंत आणि त्यांच्या भक्तांमधील प्रेमाच्या आदान प्रदानाबद्दल श्रवण करावे, सदैव दिव्य हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे अशा दिव्य महामंत्राचा जप करावा. भगवंत व त्यांच्या भक्तांच्या आविर्भाव तथा तिरोभाव दिनी उपवास करावा. जे आपण जाणतो की जे आविर्भाव म्हणजे ज्यांचा प्रकट दिन आहे, आणि मग तिरोभाव ज्या दिवशी त्यांनी देह त्याग केलेला आहे, म्हणजे मृत्यू झालेला आहे, तर त्या या सगळ्या जे स्वामी आहेत सगळे, त्यांना सगळ्यांना तिरोभाव दिवस म्हटला जातो, की आविर्भाव दिवस आणि तिरोभाव दिवस म्हटला जातो. अशा विविध विधींचं पालन केल्याने मनुष्य सर्व भौतिक कर्मांपासून पूर्णपणे अनासक्त होतो. जो या प्रकारे ब्रह्मज्योतीच्या स्तरावर स्थित होतो तो गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या समानच असतो. अशा प्रकारे या प्रकारे भगवद्गीतेच्या गुणत्रय विभाग योग या 14व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. जो ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत असतो तो निश्चितच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो, जो हळूहळू स्वतःला त्या भक्ती योगामध्ये उन्नत करतो, आध्यात्मिक उन्नती साधतो. तर असा हा 14वा अध्याय आपण पूर्ण केलेला आहे. इथे त्रिगुणांचा विभाजन करून ज्यांना जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला वाटतं बरंच क्लिअर आहे की सत्व, रज आणि तम आणि गुणातीत जायचंय, ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत व्हायचं आणि त्याच्याही पलीकडे जायचं आहे. तर निश्चितच भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं आहे, जो समतोल साधायचा आहे, तो समतोल साधून त्या गोष्टी अंमलात आणणं, आत्मसात करून अंमलात आणणं हे जास्त गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण या गोष्टींना सखोल जाणू शकतो. तर मी शेअरिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील आजच्या अध्यायाविषयी तर नक्की विचारा. कंपॅरेटिव्हली